दिसते ना स्क्रीन? प्रमोद रेकॉर्ड कर बरं का ते. येस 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 चालू आहे ते लाईव्ह आलं. प्रमोद सर त्या व्हिडिओची लिंक पाठवली तरी बरं होईल. गेल्या लेक्चरची लिंक बहुतेक नाही आली ग्रुपवर. मोठी आहे असं सांगितलं ना प्रमोदने काहीतरी. युट्यूब लिंक. ओके ओके. अच्छा युट्यूब बोधची म्हणताय का? नाही बोधची नाही, आपल्या फायनान्सची सेकंड लेक्चरची. हा ती बहुतेक अपलोड. ओके. मागच्या 2 सेशन्स मध्ये आपण पहिले तर बघितलं की फायनान्स पर्सन, आपण सगळेच फायनान्स पर्सन्स आहोत आणि व्हॉट एव्हर ऍक्शन्स वी टेक दे ऑल इम्पॅक्ट आयदर बॉटम लाईन और टॉप लाईन ऑफ अवर कंपनी. सो एव्हरीबडी इन अवर कंपनी इन्क्लुडिंग अस entrepreneur, whatever we may be doing, we are handling sales, finance, inventory, production, whatever we are handling, we all are finance persons. So तो जो एक फायनान्स अक्युमेन आहे ना, तो एंटरप्रेनरला असणं खूप गरजेचं आहे. आपल्याला सगळ्यांना आपली बॅलन्स शीट वाचता येणं खूप गरजेचं आहे. एनीबडी? मी जरा सगळ्यांना म्यूट करतो आधी. हा, कारण फार आवाज येत आहे. ओके. ओके भारती तुझा चालू कर आता. भारती तुझा आवाज चालू झालेला नाहीये. तू अनम्यूट नाही केलं. मला म्यूट करून टाकलं यांनी. अरे मी सगळ्यांनाच केलं. मी तुला सांगितलं होतं तू अनम्यूट कर म्हणून. तू ऐकलं नाहीस बोलते. मला कळलंच नाही. ठीक आहे. कारण बरेच आवाज चालू होते माझे. हा, okay. So as an entrepreneur, we have to understand finances of our company, because unless and until we understand that, we won't be able to bring our company or take our company to next level. Whatever actions we do, whatever activities we do, it affects either bottom line or top line of our company. Efficiency असो किंवा profitability असो किंवा profit असो, या सगळ्या गोष्टी अफेक्ट होतात. सो ईच अँड एव्हरी पर्सन इन आवर ऑर्गनायझेशन इज अ फायनान्स पर्सन. एनीबडी हॅव्हिंग एनी डाऊट इन टू दिस, की ही ऍक्टिव्हिटी मी करतो किंवा ही ऍक्टिव्हिटी करणारी व्यक्ती ही आहे का फायनान्सला, ती फायनान्सला कशी अफेक्ट करते, हे जर डिस्कस करायचं असेल, किती छोटासा डाऊट असेल तरी आपण इथे डिस्कस करूया. आहे कोणाला? एनीबडी? ओके, ठीक आहे. सो आता फायनान्स समजून घेणे म्हणजे काय? फायनान्स म्हणजे आपल्याला जे माहिती असतं ना, की आपण एक अकाउंटंट ठेवतो. तो अकाउंटंट जो आहे तो सगळे रेकॉर्ड करतो आणि आपल्याला वाटतं की हा आपलं फायनान्स झालं, पण ते नाहीये. फायनान्स अकाउंटंट फक्त काय करतो, की जे काय केलेलं आहे त्याचा रेकॉर्ड ठेवतो आणि आपल्याला तो एका पर्टिक्युलर पॅटर्न मध्ये तो देतो, फॅशन मध्ये देतो. म्हणजे त्याच्यामध्ये एक कंटिन्युटी राहते आणि आपल्याला डेटा जो आहे तो एका ठिकाणी एका पद्धतीने मिळतो. आणि अकाउंटिंग मॅक्सिमम आपण अकाउंटिंग करतो कारण आपल्याला वर्षाच्या एंडला गव्हर्नमेंटला काहीतरी सबमिट करावं लागतं, आपल्या टॅक्स भरावा लागतो. ह्या सगळ्यांसाठी सीए म्हणतो म्हणून आपण अकाउंट करतो. अदरवाईज आपल्या दृष्टीने बिझनेसमध्ये अकाउंट म्हणजे काय, क्रेडिटरला पैसे देणे आणि डेटरकडनं पैसे आणणे, एवढंच आपण मोठी बघत असतो. पण फायनान्स जे आहे, आता हे सगळं अकाउंट बुक किपिंग केल्यानंतर ते वाचायचं काय आणि त्याच्यातनं काय आपण इन्फरन्सेस घ्यायचे, याच्यासाठी 3 मेन डॉक्युमेंट्स असतात, 3 मेन स्टेटमेंट असतात. ते 3 स्टेटमेंट आपण मागच्या सेशन मध्ये बघितले. त्या सेशन बद्दल काही आहे का, त्या 3 स्टेटमेंट बद्दल कुणी केलंय का? ते आपण पहिल्या सेशन मध्ये होमवर्क दिलं होतं आणि ते होमवर्क कुणी केलं नाहीये कारण दुसऱ्या शीट मध्ये चूक होती. 2 जणांनी फक्त माझ्याकडे ते चूक मला नजरेत आणून दिली, बाकी कुणीच केलं नाहीये. त्याच्यावर मला वाटते की बोलायला पाहिजे. मिलिंद तुम्ही केली होती ना? मिलिंद आहेत का? हो आहे मॅडम. हा, ती एक्सरसाइज तुम्ही केली होती, तुम्हाला त्यात चूक सापडली होती सेकंड शीट मध्ये, बरोबर आहे? हो. वुड यू लाईक टू शेअर युअर एक्सपिरियन्स, जी पहिली शीट बरोबर होती त्याच्यावर? नाही, ही शीट भरत असताना मी बेसिकली त्या हेडवर मी माझी एक्झिस्टिंग कंपनीची बॅलन्स शीट त्या भरण्याचा प्रयत्न केला. ओके. त्या शीटमुळे मला बराचसा म्हणजे 75 to 80% मी माझी बॅलन्स शीट माझ्या स्वतःच्या कंपनीची त्याप्रमाणे भरू शकलो. ओके, 70 to 80%. अजून बाकीचे 20% राहिलेत. हा, 20% राहिल्याचं कारण म्हणजे अजून आमच्या कंपनीच्या हेडमध्ये काही डायरेक्ट कॉस्ट आणि इनडायरेक्ट कॉस्टच्या याच्या हेड्स मध्ये गफलत होती, त्याच्यामुळे ते पूर्ण करता आलं नाही. पण आता ते समजून गेलं. तुम्ही टॅली वापरता का?
हो, आम्ही टॅली वापरतो. टॅली मध्ये ना तुमची बॅलन्स शीट शेड्यूल 6 मध्ये तुम्ही टाकून बघितली ना, म्हणजे राईट साईडला ऑप्शन येतात ना टॅली मध्ये, बॅलन्स शीट वर जायचं आणि शेड्यूल 6 करायचं. ओके. आणि त्याच्यामध्ये आपले सगळे हेड टाकायचा प्रयत्न करायचा. शेड्यूल 6 म्हणजे ज्या फॉर्मॅटमध्ये आपला सीए प्रिपेअर करतो ना त्या फॉर्मॅटमध्ये येते. यावेळेस माझं असं झालं की मुद्दाम मी अकाउंट्स लोकांची मदत न घेता मला स्वतःला किती येते ते बघण्यासाठी करत होतो. पण आता मी शेड्यूल 6 मध्ये बघून ते करून घेईन. हा, ते केलं तर जरा सोपं जाईल. येस. एनीबडी एल्स ऑन दिस एक्सरसाइज? विजय सिंह चव्हाण. विजय आहेत ना इथे? हॅलो, गुड इव्हनिंग. गुड इव्हनिंग. केली होती ती पहिली एक्सरसाइज? हॅलो, ऐकू येत नाही? ऐकू येत नाहीये. पहिली एक्सरसाइज केली होती का? नाही केलेलं नाही. नाही केलेली. ओके. दुसऱ्या कोणी केली आणि अडचण आली असे आहेत का? जरा शेअर केले तर बाकीच्यांना खूप मदत होईल त्याची. कारण फायनान्सचं कसं ना खूप ओव्हरवेल्मिंग होतं सगळंच. सो प्लीज कम फॉरवर्ड अँड शेअर युअर डिफिकल्टीज. भारती मॅडम, मी तुम्हाला एक मेसेज लिहिला होता, तो इथे डिस्कस केला तर चालेल का? हो चालेल. आपण रेशोज वर गेल्यावर करू. तुमचा रेशो रिलेटेड होता ना प्रश्न? ठीक आहे. हा, तरी आता बोलला तरी चालेल. बाकीच्यांना कळेल. आमच्या कंपनीमध्ये प्रोजेक्ट आणि एएमसी अशा दोन्ही गोष्टी चालतात. बरोबर आहे. त्यामुळे एएमसी म्हणजे ज्यावेळेस साईट असते त्यावेळेसच ती ऑपरेशन मध्ये असते. ती साईट एएमसी ची संपल्यानंतर ती साईट बंद होते. त्यामुळे त्या साईटच्या ऑपरेटरवर लागणारा खर्च हा मी डायरेक्ट मध्ये घ्यायचा आहे की सॅलरीच्या अंडर घ्यायचा आहे, हा एक मोठा प्रश्न होता. हे बघा, आता इथे ना दोन हे मतप्रवाह आहेत. मी जितक्या प्रोडक्शन वाले मॅन्युफॅक्चररला विचारलंय ना, म्हणजे जयू सर इन्क्लुडिंग जयू सर, ते सगळे म्हणतात की ऑपरेटर ही कॅटेगरी तुम्ही डायरेक्ट एक्सपेन्स मध्येच टाका. सॉरी, व्हेरिएबल मध्येच टाका म्हणतात ते. डायरेक्ट पण व्हेरिएबल. ऐकू आलं का माझं? कारण मला एकदम सगळं शांत झालं. हा, सो ऑपरेटर आहे ना, हे ऑपरेटरची कॉस्ट डायरेक्ट मध्येच येणार आहे, इनडायरेक्ट मध्ये येणार नाहीये. बरोबर आहे? आता तुमचा प्रश्न व्हेरिएबल आणि फिक्सची आहे का डायरेक्ट आणि इनडायरेक्टची आहे? नाही, आता म्हणजे सॅलरी आणि वेजेस याच्यामध्ये वेजेस कंपोनंट म्हणून तो हे घ्यावा का सॅलरी म्हणून घ्यावा, हा माझा मेन प्रॉब्लेम होता. नाही, तो ऑपरेटर तुमच्या रोलवर कायम असतो, जरी एएमसी वर असो किंवा प्रोजेक्टवर असतो, म्हणून तो डायरेक्ट मध्ये असावा असं मला वाटतं. कारण मी माझ्या ऑपरेटरला डायरेक्टवर घेते, जरी कारण मी रेंटल मध्ये आहे ना. असं म्हणणं आहे जे काय मॅन्युफॅक्चरिंगच्या रिलेटेड आहे किंवा प्रोजेक्ट सुद्धा इम्प्लिमेंटेशनच्या रिलेटेड आहे ते सगळं डायरेक्ट मध्येच असलं पाहिजे. फक्त स्टाफ आणि सेल्स जे असेल ते फक्त इनडायरेक्ट मध्ये येईल. बरोबर आहे, बरोबर आहे. डायरेक्ट रेव्हेन्यू मध्ये जे इम्पॅक्ट करतं ना, आता ऑपरेटर जो डायरेक्ट रेव्हेन्यूला इम्पॅक्ट करतो, जरी प्रोजेक्टचा असू दे किंवा तो एएमसीचा असू दे. ओके. सो इट विल गो इनटू डायरेक्ट कॉस्ट. ओके. आपण 3 स्टेटमेंट बघितले, बॅलन्स शीट, प्रॉफिट अँड लॉस आणि कॅश फ्लो स्टेटमेंट. 3 स्टेटमेंट बद्दल आपण बोललो. मग बॅलन्स शीटचे सगळे कंपोनंट आपण स्टडी केले. पण आता तुम्ही मला शेअर नाही करता येणार ते कंपोनंट्स ऑफ बॅलन्स शीट. ते 5 तुम्हाला आठवते का, ती 5 ब्लॉक मध्ये आपण बॅलन्स शीट बघितली? हो. येस. सो ते आपण सगळे कंपोनंट बॅलन्स शीटचे बघितले. त्याच्यानंतर आपण रिलेशन बघितलं प्रॉफिट अँड लॉस आणि बॅलन्स शीट मधला रेशोज. जेव्हा आपण मध्ये गेलो तेव्हा बॅलन्स शीटचा संबंध कसा पीएनएलशी लागतो तो आपण एक ग्राफिकल प्रेझेंटेशन बघितलं होतं. सो दॅट वी डिड. आफ्टर दॅट आपण कुठले कुठले गुड बिझनेस प्रॅक्टिसेस असायला पाहिजे, त्याच्यामध्ये कॅश सायफन करायची नाही, टॅक्स अवॉइड करायचे नाही, त्याच्यानंतर हे लॉंग टर्म डेट आणि शॉर्ट टर्म डेट. सो
इकडून तिकडे करायचं नाही. यू शुड नॉट यूज शॉर्ट टर्म व्हॉट इज डेट फॉर लॉंग टर्म युजेज. आपण डिसिप्लिन कुठल्या पाळायला पाहिजे ते केल्या होत्या. देन वी वेंट टू हे शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म असेट मध्ये वापरायचे नाही. त्याच्यानंतर साइन्स ऑफ बिझनेस गोइंग बॅड. त्याची पहिली साईन होती की आपले सप्लायरचे पेमेंट्स थकतात, त्याच्याने सॅलरीज थकतात, गव्हर्नमेंट ड्यूज थकतात, बँक पेमेंट्स थकतात. असं करत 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 बिझनेस जो आहे तो लॉस मध्ये जाऊ शकतो. सो त्याचे सायन्स आहे. सो अर्ली सायन्स ओळखून त्याच्यावरती करेक्टिव्ह ऍक्शन घेणे आणि त्या काय करेक्टिव्ह ऍक्शन्स आहेत ते पण आपण बॅलन्स शीट आणि पीएनएल मध्ये बघितल्या की कुठले रेशोज जे आहेत ते आपण लक्ष द्यायला पाहिजेत. आता या रेशोचं होमवर्क कुणी केलंय का? मुलींनी तर आता शेअर केलं त्या रेशो मध्ये त्यांना प्रॉब्लेम आला तो. तुम्ही होमवर्क केला नसेल ना तर आपल्याला इथे काही डिस्कस नाही मॅडम. आणि आता तुम्ही मला जे क्लिअर केलं त्याच्याप्रमाणे माझ्या ती फिगर फक्त मी याच्यामध्ये टाकली की माझे रेशोचं एक्सरसाइज कम्प्लीट होऊन जाईल. ओके. रेशोज जे आहे ना त्याचं तुम्ही ना सगळ्या रेशोज एका बरोबर लिहून 5 वर्षाच्या बॅलन्स शीट टाकून ते फॉर्म्युला टाकले ना की खूप सुंदर होतो. 5 वर्षाची एक पटापट पटापट रेशोज तयार होतात. ओके. तुम्हाला मी एक शेअर करा, थांबून शेअर करावं लागतं. मी करू का तुम्हाला शेअर रेशोजची शीट? ग्रेट. हो कर ना. मला एक प्रश्न विचारायचा होता, विचारू का? बोला ना. आपण ऍसेट घेण्यासाठी वर्किंग कॅपिटल मधनं पैसे वापरायचे नाही हे बरोबर आहे. बरोबर आहे. पण आपल्याच प्रॉफिट मध्ये जनरेट झालेला जो पैसा आहे तो लोन न घेता ऍसेट घेण्यासाठी वापरणं, या पॉइंट ऑफ व्ह्यू काय व्ह्यू आहे? मला सांगा, आपला जो पैसा असतो तो कुठल्या साईडला जाऊन बसतो? आपला जो पैसा असतो म्हणजे प्रॉफिट ना? हो, प्रॉफिट. तो कुठे बॅलन्स शीट मध्ये दिसतो? राईट साइडला कॅपिटल असेट मध्ये असेल ना. ऍसेट मध्येच येईल ना. आपला जो पैसा म्हणजे कंपनीतच प्रॉफिट आपण रिझर्व्ह मध्ये ठेवतो. रिझर्व्ह म्हणजे कुठे जाऊन बसते ती? रिझर्व्ह कुठे जाऊन बसतं? लायबिलिटी साईडला का असेट साईडला? ऍसेट. असेट कसा होईल? लायबिलिटी जी द्यायची असेल ती लायबिलिटी होईल ना. समजा डायरेक्टर्स लोन आहे, बँकेचं लोन आहे, का माझी इन्व्हेस्टमेंट आहे पर्सनल, तर ती लायबिलिटी होईल, ती परत द्यायची आहे. पण हे प्रॉफिट पण जो आहे ना, हा प्रॉफिट पण बिझनेसला ज्यांनी बिझनेस सुरू केलेला आहे त्याला परत द्यायचंय. सो इट्स इन लायबिलिटी साइड. म्हणून त्या पॉइंट ऑफ व्ह्यू म्हणजे रिझर्व्ह असेल तरी तो लायबिलिटीच म्हणायचा. तो लायबिलिटीचा आहे कारण तो कधी पण ओनर जो आहे किंवा जो ज्यांनी डायरेक्टर्स जे आहेत ते पैसे बाहेर काढू शकतात. ओके. त्या पॉइंट ऑफ व्ह्यू लायबिलिटी आहे. ती लायबिलिटी आहे, पण ती लायबिलिटी तुम्ही असेट मध्ये कन्वर्ट करू शकता. सो यू कॅन युटिलाइज दॅट मनी, कारण तो जो रिझर्व्ह अँड सरप्लस आहे इट इज फॉर लॉंग टर्म. बरोबर आहे. सो दॅट यू कॅन कन्वर्ट इन टू लॉंग टर्म असेट. सो प्रॉफिट तुम्ही वापरू शकता त्याच्यामध्ये. थँक्यू. दिसते आता ही शीट? हो दिसतीये. हा, इथे मी काय केलं होतं, इथे हे मांडून घेतलं आणि सगळे 5-6 वर्षाचे जितके बॅलन्स शीट पीएनएल झाले ना ते तेवढे इथे मांडले मी सगळे, आणि त्याला लिंक केलं मी रेशोजची. ती रेशोजची सगळी शीट केली, रेशो शीटला फॉर्म्युले टाकले आणि जे फॉर्म्युले मी पुल केले ना की सगळीकडे माझा फॉर्म्युला तयार होतो आणि शीट तयार होते अख्खी. तर 14-15 पासून ते 19-20-21 पर्यंत माझे रेशोज तयार झालेले आणि इथे त्याचे फॉर्म्युलेज. अशी एक शीट तयार केली. दरवर्षी तुम्ही एक एक टाकत गेलात ना. आता इथे मी काय प्रयत्न केले, ते माझे 2 डिव्हिजन मी वेगळे करायचे प्रयत्न केले होते. ते 2020 चे 2 सेपरेट करायचा प्रयत्न केला. तर म्हणून हे तुम्हाला स्ट्राईक आउट दिसतंय. सो दिस वे यू कॅन हॅव कंटिन्युएशन ऑफ युअर रेशोज, आणि तुम्हाला इथे मग कंटिन्युएशन मध्ये काय फरक पडलेला आहे, रेशोज वरती खालती होत आहेत की नाही हे कम्पेअर करायला तुम्हाला इथे सोपं जातं. आणि इथे मी टार्गेटेड केली होती, तर पुढे तुम्ही टार्गेटेड पण करू शकता की तुम्हाला पुढच्या वर्षीची बॅलन्स शीट कशी दिसायला पाहिजे. सो दॅट मच यू हॅव टू गो डीप इन टू दॅट. याच्यावर काही डाऊट?
अरे वा, त्याला पण शिकायचंय. त्याला डाऊट आहेत का? परत त्या जुन्या ह्याच्यावर जाते. सो डिटेल्स ऑफ रेशो अनालिसिस आपण केले होते. ह्याच्यामध्ये प्लीज तुम्ही सगळेजण वेळ घालवा त्याच्यात, कारण इट विल गिव्ह यू ग्रेट इन्साइट ऑफ युअर बिझनेस. त्याच्यानंतर तो आपण माइंड मॅप केला होता आणि रेशोजला केपीआय शी लिंक करायचा प्रयत्न केला होता. ह्याच्यावर कुणी केलं काम? मी 1-2 जणांबरोबर शेअर केलेलं आहे ते. आता मला एकेकाला विचारावं लागेल. धनंजय काय काम केलंय का? नाही, माझं रेशो झालेले आहेत. हा, हा, पण मी लिंकेज काही केलेलं नाहीये केपीआय रेशो. ओके. केपीआय काढलेले आहेत का? हो, केपीआय काढलेले. Okay, then try to link it with this. So Yes, automatic ratio improve होतील. नक्की. आता ह्या सेशन मध्ये आपण काय बघणार आहोत की कॅश फ्लो स्टेटमेंट आणि त्याचा इम्पॉर्टन्स. आपण 2 स्टेटमेंट बघून झालेले आहेत. दिनेश सर, ह्याच्यामध्ये काही तुमच्या अकाउंटच्या लोकांना डाऊट आहेत का? आता आपलं ते रिव्हिजन संपलंय. रिव्हिजन मध्ये काही कुठलंही सेक्शन जास्त डीप मध्ये घ्यायची गरज आहे का? दिनेश सर. नाही, ठीक आहे. हे जे आहे ना, हा, इज गुड इनफ. त्याच्यात आली ते थोडासा मला त्यांचा रिव्ह्यू सेशन घ्यावा लागेल, तो मी घेतो नंतर. हा, हरकत नाही. आता इथल्या काही बऱ्याच गोष्टी त्या करतायत लोक, आणि काही गोष्टी राहिल्यात त्या मी घेईन. पण दिस इज रिकॅप म्हणून ठीक आहे. आपण वी शुड गेट ऑन विथ टुडेज सेशन. ओके, ठीक आहे. थँक्यू. कॅश फ्लो स्टेटमेंट, कॅश फ्लो मॅनेजमेंट, त्याच्यानंतर ह्याच्यावरनं आपण आताचा कॅश फ्लो आहे पण त्याच्या फ्युचरचा पण कॅश फ्लो काढायचा, म्हणजे फ्युचर मंथ आणि फ्युचर क्वार्टरचा पण काढता येईल, हे पण आपलं प्लॅनिंग असायला पाहिजे. त्याच्यानंतर कॅश फ्लो सायकल आणि ऑपरेटिंग कॅश सायकल, वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट, हे आजचं सेशन आपलं राहणार आहे. अभिजित आले का? अभिजित देर? Yes, I am there. Okay, then you will continue from here. Yeah, तू ते बंद कर तुझं स्क्रीन, मी इथनं चालू करतो. हा, चालेल. Good evening, everybody. गुड इव्हनिंग. गुड इव्हनिंग. ओके, सॉरी, थोडासा मला जॉईन व्हायला लेट झाला. माझ्याकडे काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम पण होता. हे आपलं सगळं रिकॅप झालेलं आहे. आय विल जस्ट ओके. मागच्या वेळेस बऱ्याचशा लोकांचा प्रॉब्लेम असा होता की कॅश फ्लोचा विषय होता. लोकांना कळत नव्हतं कॅश फ्लो स्टेटमेंट, त्याचा इम्पॉर्टन्स, कॅश फ्लो मॅनेजमेंट कसा करायचा, फ्युचर कॅश फ्लो प्लॅन कसा करायचा वगैरे वगैरे. तर ह्याचा प्री रिक्विजिट असं आहे की तुम्हाला सगळ्यांना अगोदरच्या जेवढं आपण शिकलो त्याच्यामधनं यू शुड बी एबल टू ऍटलीस्ट अंडरस्टँड की प्रॉफिट अँड लॉस आणि बॅलन्स शीट स्टेटमेंट कसे वाचायचे स्वतःचे स्वतः. आय होप दॅट इज नाव क्लिअर. आणि इफ देर इज एनिथिंग दॅट एनीबडी वॉन्ट्स टू नो, हे ऑफलाईन घेऊया, कारण अदरवाईज हा सेशन संपणार नाही. मागे आवाज खूप येतोय, जरा परत एकदा सगळ्यांना म्यूट करून अनम्यूट करता येईल का? एकच मिनिट. आता तुला म्यूट कर. Yeah, okay. So if you see, cash flow statement and is important. हा आपण आज शिकणार आहोत. कॅश फ्लो मॅनेजमेंट, फ्युचर कॅश फ्लो प्लॅन, कॅश फ्लो सायकल, ऑपरेटिंग कॅश सायकल आणि वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट. आता पहिली गोष्ट, कॅश फ्लो स्टेटमेंट हे दिस इंडिकेट्स दॅट
इट इज अबाउट द मनी दॅट यू कम इन अँड इट हाऊ इट गोज आउट, अँड दॅट इज याचा इम्पॉर्टन्स. नाव कॅश फ्लो मध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला ॲज अ एंटरप्रिनर आपण सगळे फायनान्शियल डिसिप्लिन फॉलो करणारे आणि फायनान्शियली साऊंड असणारे लोक नाही होत. सो डिफरन्स जो आहे कॅश फ्लो मधला, किती पैसे आलेत माझ्या बँकेत, किती शिल्लक आहे आणि किती द्यायचे, हे आपण जनरली दररोज कितीही काही झालं तरी बघत असतो. कॅश फ्लो स्टेटमेंट करायचं कशाला? बँकेचं स्टेटमेंट बघितलं तर कॅश फ्लो स्टेटमेंट बघितल्यावर काय आहे का? थोडंसं जरा मला ह्याच्यावरती तुमचे काही फीडबॅक घ्यायचे की काय तुमचं ह्याच्यावरती म्हणणं आहे की बाबा कॅश फ्लो स्टेटमेंट मांडायची गरज आहे का? बाबा बँकेचं स्टेटमेंट बघितलं तर त्यातनं कळेल माझ्याकडे किती पैसे आहेत. थोडंसं जरा आपण अनम्यूट कोणी करून बोलू शकतं की हात वरती करून कोणी सांगू शकतं का याच्याबद्दल? की कॅश फ्लो स्टेटमेंट बनवायची गरज आहे का? आपल्याला माहिती पाहिजे की आपल्याला येणारे पैसे कुठून येणार आहेत आणि त्याचे जाणार कसे आहेत, यासाठी बेसिकली कॅश फ्लो स्टेटमेंट मांडायला लागतं. ओके, अजून कशासाठी लागतं? फ्युचर मध्ये आपल्याला समजा कधी पैशाची गरज कधी लागणार आहे हे जर आपल्याला साधारण कधी लागू शकते हे जर माहिती पाहिजे असेल तरी कॅश फ्लो स्टेटमेंट मध्ये कळू शकतं बऱ्याच वेळी. थोडक्यात म्हणजे तुला जर का कॅपिटल परचेसेस काही करायचे असतील राईट, लॉंग टर्म, ह्याच्यासाठी तू म्हणतोस, करेक्ट? हो बरोबर. अजून कशासाठी लागत असेल? अजून कशासाठी लागतं सांगा बरं? किती पैसे आले किती पैसे गेले बँकेच्या स्टेटमेंट वरनं कळतं, तर मग त्याला कॅश फ्लो स्टेटमेंट मांडण्याची गरज काय? कॅश फ्लो मध्ये आपल्याला स्टेक होल्डरना किती रिटेन करायचं ते कळतं. ओके, स्टेक होल्डर इन द सेन्स स्वतः म्हणजे जे कंपनीत आपण जे काही इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत, जे आपले काही स्टेक आहेत, नाही तर जे ऍज अ स्टेक होल्डर तुला असं म्हणायचंय की सप्लायर स्टेक होल्डर आहे का? सप्लायर नाही म्हणतात मी सप्लायरचं पेमेंट इज ऑल्सो वी कॅन प्लॅन प्रॉपरली विथ अ कॅश फ्लो. डेफिनेटली येस. ओके, पण सप्लायर स्टेक होल्डर नाही असं तुझं म्हणणं आहे. किती लोकांना वाटतं की सप्लायर स्टेक होल्डर नाहीये? सप्लायर स्टेक होल्डर आहे का नाही? सप्लायर स्टेक होल्डर आहे. सप्लायर डेफिनेटली स्टेक होल्डर आहे अभिजित. करेक्ट, सप्लायर स्टेक होल्डर आहे. तर मग स्टेक होल्डर जर का इरफानचं म्हणणं आहे तर स्टेक होल्डर्स म्हणजे कोण कोण येतं अजून? सप्लायर येतो, ठीक आहे, अजून कोण येतं? बँक येतं का? बँक येते ना, बँक येते. अजून लोन असेल तर अजून कोण कोण येतं? मग ती अभिजित सर लायबिलिटी साईडची जी सगळी लोक आहेत ती सगळी त्यामध्ये येतीलच ना. ते सगळे अनसिक्युअर्ड लोन ज्यांनी दिले असतील, सिक्युअर्ड लोन ज्यांनी दिले असतील, कॅपिटल तू टाकलंय म्हणजे तुझ्या बरोबरचे असणारे डायरेक्टर सगळे ते सगळे स्टेक होल्डर झाले, बरोबर आहे? बरोबर. सो ते त्यांना त्यांचे पैसे मिळण्यासाठी कॅश फ्लो स्टेटमेंट बनलं पाहिजे. अजून फ्युचर कॅश फ्लो प्लॅन कशाला बनवायचा? तर ऍसेट, जसं आता धनंजयने सांगितलं की आपल्याला पुढे जाऊन काय ऍसेट परचेस करायचे असतील तर आपल्याला काहीतरी पैसे लागणार आहेत आणि ते लागण्यासाठी आता किती आहेत आणि ते कसे जमवता येतील हे बघण्यासाठी कॅश फ्लो स्टेटमेंट लागतं. मग ऑपरेटिंग कॅश सायकल कशाला बघायची? ऑपरेटिंग कॅश सायकल म्हणजे काय? बोलू का? हा, बोला बोला बोला. आपल्याला सॅलरी द्यायची असेल, रॉ मटेरियल प्लॅनिंग करून त्यांना पैसे द्यायचे असतील, त्याच्यावरती सायकल चालू राहणार नाही. त्यामुळे डे टू डे ऑपरेशनसाठी जे काही एक्सपेंडिचर करायचे असतात त्यासाठी कॅशचं प्लॅनिंग करण्याची गरज आहे. सो ऑपरेटिंग कॅश सायकल ह्याच्यामध्ये तुमचं डे टू डे वर्किंग म्हणजे दररोज तुम्हाला काही फिक्स्ड एक्सपेन्सेस असतील, काही परचेसेस असतील, काही कस्टमरचे पेमेंट येणं असेल, त्यातले आले असतील, ह्याचा सगळ्याचा हिशोब ठेवण्यासाठी किंवा इन्व्हेंटरी किती आहे, इन्व्हेंटरी आपल्याला परचेस किती करायची आहे, नवीन आणायचे तर ती किती व्हॅल्यूला येणार आहे, ह्याच्यासाठी ऑपरेटिंग कॅश सायकल पाहिजे. आणि फायनली वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट म्हणजे काय? एवढे मोठे मोठे शब्द का लिहिले असतील असं तुम्हाला काही प्रश्न नाही पडत का?
जर का वर्किंग कॅपिटल आपण जर का लोन घेतलं असेल ते सेन्सिबली वापरलं गेलं पाहिजे. गरज नसताना जर तुम्ही वापरलं, आउटस्टँडिंग वाढवत राहणार आणि इंटरेस्ट देत राहणार. त्याच्याऐवजी रिकव्हरी जास्त केली आणि मिनिमम ह्याच्यामध्ये वर्किंग कॅपिटल मॅनेज केलं तर प्रॉफिट मध्ये ऍड होऊ शकेल. सो आपल्याला जर का असं बघायचं असेल की कॅश फ्लो स्टेटमेंट मध्ये मेजर काम आपल्याला डे टू डे मॅनेजमेंट मध्ये करायचंय आणि काही ठिकाणी फ्युचर कॅश फ्लो साठी करायचंय. आणि वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट हे थोडक्यात आपल्याला जे काय स्वतःचे पैसे किंवा बँकेचे पैसे किंवा सीसी म्हणून आपण त्याला ओडी म्हणूया, ते त्याची मॅनेजमेंट कशी होते हे बघण्यासाठी आहे. आणि हे सगळं फायनली ना एक 2 प्रिन्सिपल्स वरती आपण जे शिकलो त्याच्यावरती की लॉंग टर्म साठी वापरायचे, शॉर्ट टर्म साठी वापरायचे. कधीतरी तुम्ही या गोष्टींवरचा जो आपण ठरवलेले आहेत प्रिन्सिपल्स हे वापरल्याशिवाय कॅपिटल मॅनेजमेंट, वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट नीट होणार नाही. ओके, सो पुढे जाऊया आपण ह्याच्यावर. सो व्हॉट इज कॅश फ्लो स्टेटमेंट? आपण आता जसं बघितलं तर कॅश फ्लो स्टेटमेंट हे 2 गोष्टींची समरी देतं. चेंजेस इन द कॅश फ्लो पोझिशन ऑफ बिझनेस बिटवीन डेट्स ऑफ द 2 बॅलन्स शीट्स. ठीक आहे ना. आता तुम्ही म्हणाल की बॅलन्स शीट तर वर्षाच्या वर्षाला बनतात, तर मग कॅश फ्लो स्टेटमेंट वर्षाच्या वर्षाला बनवायचं का? तर ते आपण दर महिन्याला बनवायचं बॅलन्स शीट आणि दर महिन्याला सुद्धा आपल्याला कॅश फ्लो स्टेटमेंट मिळू शकतं. ओके, a cash flow statement reveals the movement of cash of business enterprise for the given accounting period, indicating specifically how the cash was generated. म्हणजे कुठनं पैसे आले, कुठे गेले, कसे ते जनरेट झाले आणि फायनली त्यातनं त्या अकाउंटिंग पिरियड मध्ये स्पेसिफिकली कुठे वापरले गेले हे बघण्याचं जे स्टेटमेंट आहे ते कॅश फ्लो मधनं आपल्याला कळतं. आता ह्याच्यामध्ये अजूनही कोणाला प्रश्न म्हणजे हे कळलंय की नाही माहित नाही, बिझनेस ची पोझिशन, कॅश पोझिशन बिटवीन डेट्स ऑफ 2 बॅलन्स शीट. आता बॅलन्स शीट ही ऑन द डेट असते, हे सगळ्यांना माहिती आहे. ओके, ऑन द डेट जी बॅलन्स शीट असते त्या बॅलन्स शीटला आपल्याला जर का 2 बॅलन्स शीटचा आपण डिफरन्स काढला, त्यांनी काय म्हटलंय, चेंजेस इन द कॅश पोझिशन ऑफ अ बिझनेस बिटवीन डेट्स ऑफ 2 बॅलन्स शीट. 2 बॅलन्स शीटचा डिफरन्स काढला तर जे काय स्टेटमेंट मिळेल, कॅश मनी इन होईल आणि मनी आउट होईल, त्याला म्हणतात कॅश फ्लो स्टेटमेंट. ठीक आहे. ह्या स्टेटमेंट मधनं काय रिव्हील होतं की बिझनेसमध्ये पैसे कुठनं आले आणि कसे जनरेट झाले आणि ते कसे खर्च केले गेले. क्लिअर आहे? इथपर्यंत क्लिअर आहे लोकांना? हो. ओके, सो ऑब्जेक्टिव्ह काय झाला कॅश फ्लो स्टेटमेंटचा? आपल्याला हायलाइट करायचे डिफरंट ऍक्टिव्हिटीज की कुठनं कॅश फ्लो होतीये. ओके, कशासाठी उपयोगी आहे? प्लॅनिंग आणि कोऑर्डिनेशनसाठी. त्याची इन्फॉर्मेशन काय समजतं की कंपनीत लिक्विडिटी किती आहे, लिक्विडिटी म्हणजे पैसे किती आहेत. कशासाठी युजफुल आहे? इंटरनल कॅश मॅनेजमेंटसाठी. आणि आपण सिकनेसचं ह्याच्यामधनं प्रेडिक्शन करू शकतो. सिकनेस म्हणजे काय? बिझनेस गोइंग बॅड, याला सिकनेस म्हणतात. बरोबर आहे? तर त्याच्यासाठी आपण हे प्रेडिक्शन करू शकतो. आपण जर का एबीपी बनवतोय तर एबीपी मध्ये बजेट्स असतात, ते बजेटच्या अगेन्स्ट ऍक्च्युअल काय होतंय ह्याचं कंपॅरिझन ह्याच्यातनं होऊ शकतं आणि फ्युचर कॅश फ्लो प्रेडिक्ट करू शकतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्यात काय केलंय, टू आयडेंटिफाय द सोर्सेस फ्रॉम व्हेअर द कॅश फ्लोज इनफ्लोज हॅव अरायझन विदिन अ पर्टिक्युलर पिरियड अँड ऑल्सो शो द व्हेरियस ऍक्टिव्हिटीज वेअर द कॅश वॉज युटिलाइज. मग ह्याच्यात तुम्ही म्हणाल की कॅश तर युटिलाइज कुठे केली आम्हाला जनरली माहिती असतं, तर मग त्याच्यात काय बघण्यासारखं आहे? पण नाही, ते डिफरन्स बघितल्याशिवाय आपल्याला कळत नाही की कुठे खरं गेलेत. कारण दिवसाभरामध्ये किंवा महिन्याभरामध्ये एखाद्या नॉर्मल इव्हन 5-10 कोटीच्या बिझनेसला असं खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज होत असतात आणि ते आपल्याला ऍक्टिव्हिटीजचा युटिलायझेशन कसं झालं हे बघण्यासाठी ह्याचा स्टेटमेंटचा उपयोग होतो. सो ऑब्जेक्टिव्ह कळला सगळ्यांना काय आपण करतो याच्यासाठी? हायलाइट करणार आहे कॅश फ्लो डिफरंट कुठनं येतो तो, प्लॅनिंगसाठी यूज करणार आहे, सिकनेस आपण त्याच्यातनं शोधणार आहे, बजेटसाठी कंपॅरिझन करणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लिक्विडिटी किती आहे, कंपनीमध्ये पैसे किती आहेत ह्यातनं काढणार आहेत. ओके, सो व्हॉट इज अ कॅश फ्लो स्टेटमेंट? तुम्हालाही माहिती आहे की कुठल्याही बिझनेसमध्ये कॅश इन होते आणि कॅश आउट होते आणि त्या 3 प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज थ्रू होते. तर पहिल्यांदा येतात ऑपरेटिंग ऍक्टिव्हिटीज, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण मॅन्युफॅक्चरिंग करतो, सर्व्हिसेस देतो, जे काय आपण आपल्याकडनं सेल साठी लागणाऱ्या ज्या ऍक्टिव्हिटीज करतो त्याला म्हणतात ऑपरेटिंग ऍक्टिव्हिटीज.
तर त्या ऑपरेटिंग ऍक्टिव्हिटीज दॅट कंप्राइज ऑफ मेन ऍक्टिव्हिटीज ऑफ एंटरप्राइज ड्युरिंग अन अकाउंटिंग पिरियड. जसं मी आता सांगितलं की प्रिन्सिपल रेव्हेन्यू जनरेटिंग ऍक्टिव्हिटीज असतात. या सेल्स जनरेट झाला की त्यातनं येणारे पैसे आणि होणारा लॉस किंवा प्रॉफिट हे त्याच्यातनं डायरेक्टली समजतं. सो जनरली हा जो प्रकार आहे ऑपरेटिंग ऍक्टिव्हिटीजचा तो आपण सगळ्यात जास्त करतो. करेक्ट. दुसऱ्या प्रकारची जी आहे ते इन्व्हेस्टिंग ऍक्टिव्हिटीज मधनं आपल्याला कळतं. कॅश फ्लो फ्रॉम इन्व्हेस्टिंग ऍक्टिव्हिटीज. इन्व्हेस्टिंग ऍक्टिव्हिटीज म्हणजे काय, ज्याच्यामध्ये मुवमेंट कॅश फ्लोचा परचेज ऑफ सेल ऑफ ऍसेट, परचेस किंवा सेल ऑफ ऍसेट आणि रिलेटिव्हली लॉंग टर्म टाईपचे असतात. म्हणजे थोडक्यात आपण इन्व्हेस्ट केलेले असतात बिल्डिंग, फर्निचर, मशिनरी, लँड वगैरे मध्ये. तर त्याच्याकडनं होणाऱ्या ऍक्टिव्हिटीज काय आहेत, पैसे कुठं खर्च केले आणि पैसे कसे आले, हे याच्यातनं कळण्यासाठी आपण ह्या कॅश फ्लो फ्रॉम इन्व्हेस्टिंग ऍक्टिव्हिटीज अशा दुसऱ्या याच्यातनं बघतो. आणि तिसरं जे आहे दॅट इज कॅश फ्रॉम फायनान्सिंग ऍक्टिव्हिटीज. फायनान्सिंग ऍक्टिव्हिटीज म्हणजे रिझल्ट ऑफ आपण जे बॉरो करतो किंवा फंड्स घालतो त्याच्यामध्ये लॉंग टर्म शॉर्ट टर्म लोन्स घेतो, त्याच्यात ओनर कॅपिटल चेंज होत असेल तर ह्या सगळ्या यातनं फायनान्सिंग ऍक्टिव्हिटीज मध्ये दिसतात. सो लेट्स सी दिस व्हिडिओ फॉर बेटर अंडरस्टँडिंग ऑफ अबाउट कॅश फ्लो. अभिजित आवाज नाही येत बा. एक मिनिट. नाही अभिजित येत नाहीये. एक मिनिट. प्रमोद तुझ्याकडे आहे का रे? माझं काहीतरी प्रॉब्लेम आहे. फुल दिसतं व्हॉल्यूम. तर तू व्हिडिओ चालू करताना यूज कॉम्प्युटर ऑडिओ मोड आणि पण शेअर करते. नाही. शिट. प्रमोद हा बोल. तुझ्याकडे आहे का हा ऑडिओ? माझ्याकडनं हे होत नाही, काहीतरी प्रॉब्लेम आहे. एक मिनिट, तू चालू करतो परत पुढचं मी चेक करतो. तोपर्यंत मला ओपन करायला लागेल. सिलेक्ट स्पीकरचे इथं आउटपुट कुठे आहे ते चेक करा ना. माझ्याकडे बहुतेक ते होत नाहीये. एक मिनिट. माईकच्या इथं ऑप्शन्स आहेत वरती, ते बघितले का? माझ्या लॅपटॉपचा पण काहीतरी प्रॉब्लेम असणार आहे कारण आवाज येत नाहीये. हा, ते माईकच्या इथं वरचे ऑप्शन बघितलेत का? पण हो बघितले. तर थोडेसे काहीतरी इश्यू येते. मी माझ्याकडे पण हे करून भारती तुझ्याकडे दिसेल का? तुझ्याकडे आहे का व्हिडिओ? माझ्याकडे व्हिडिओ नाही आहे ना, तुला कालच सांगितलं ना, कारण मला कोल्हापूरकडनं लीन शीट आली होती.
ओके. प्रमोद तुला दिसतोय का? मला तो रन नाही करत. माझ्याकडे काहीतरी ऑप्शनचा प्रॉब्लेम होतो. माझ्याकडे आहे तो पीपीटी मध्ये, पण रन नाही होते. रन नाही होत. अभिजित तुम्ही हा. 10 मिनिटं कंटिन्यू करा. मी तो व्हिडिओ रन करायचा प्रयत्न करतो. जस्ट पुल ओव्हर. मी लॅपटॉपवरनं तो व्हिडिओ पुल करायचा प्रयत्न करतो. कॅश फ्लोचा आहे ना तो व्हिडिओ? हॅलो, कुठला पाहिजे? माझ्याकडे आहेत आता. 5 मॉड्यूल 4 फंड फ्लो अनालिसिस हाऊ टू मेक. मॉड्यूल 4 का? हा, मॉड्यूल 4 सिरीज 5. अभिजित सर, तो फंड फ्लोचा व्हिडिओ आहे का? हा, फंड फ्लोचा व्हिडिओ आहे का तो? हा, फंड फ्लो माझ्याकडे आहे. रन करू का मी? कर ना. शेअर करायला अलाउड आहे तुम्हाला. सापडला मला पण. स्क्रीन शेअरिंग करा. स्क्रीन शेअरिंग कर. भारती तू दाखवलं तरी चालेल. Fund flow statement. In the previous session, we have seen how to read these statements. Today, I'm going to tell you how to go about preparing them. In order to make a fund flow statement, you will require 2 balance sheets. If you wish to make an annual fund flow statement, you will require last year's balance sheet and this year's balance sheet. And if you wish to make a monthly fund flow statement, you will need last month's balance sheet and this month's balance sheet, and so on. Let me take a quick example to illustrate how to go about it, and then we will solve a case. Take a look at these 2 balance sheets and let's prepare a fund flow statement. If you wish to make a funds flow statement, what you need to do is compare every item of liability, every item of asset, and try and reach a conclusion. Has there been an inflow or an outflow? So the first item on the liability side is share capital. First year it was 100. Second year it has become 300. What seems to have happened over the last 1 year? Fresh shares have been issued. This would involve an inflow of money. So we will write on the sources side, issue of shares, 200. The reserves up to last year was 75. This year they are 200. The question is, how can reserves increase? Profits get transferred to reserves. And what do profits represent? Profits also bring in money. So we will write on the sources side, profit 125. Item number 3 is long-term loans. Last year, the loans outstanding were 500. This year, they are 400. Now, how can loans go down? They must have been repaid. And therefore, there must have been an outflow of money. So we write on the user side, repayment of loan 100. Fixed assets was 600 up to last year, 750 now. How can fixed assets increase? This organization must have purchased fresh fixed assets and therefore money has gone out. So we write on the user side, purchase of fixed assets 150. Now you will notice so far we have not taken into account current assets and current liabilities because we should always look at these 2 items as net working capital. Current assets less current liabilities is equal to net working capital, and therefore a typical fund flow statement would usually be accompanied by another statement showing change in working capital. Last year, current assets of this organization were 175. Current liabilities were 100. So the working capital was 75. This year, current assets have increased to 300 and the current liabilities to 150. So the working capital is 150. Working capital has increased from 75 to 150. There is an increase of 75. What does it represent? A source or a use?
increase in working capital would be a use. Debtors must have increased, more money must have been invested in inventory, and therefore we will write on this user side, increase in working capital 75. And folks, even though the balance sheet had a total of 775, 1050 year 1, year 2, but the fund flow statement tells you the money that has flown in and out of this organization is to the tune of 325, out of which 200 has come from a contribution from the owners, and the balance 125 is profit. And right-hand side tells you what you did with this money. This money has gone to the extent of 100 to repay a loan. It has also been invested in fixed assets to the extent of 150, and working capital has been enhanced to the extent of 75. ओके, काय कळलं कोणाला? कॅश फ्लो मध्ये लेफ्ट अँड राईट साईडला सोर्सेस अँड युजेस कसे लिहायचे ते कळलं. ओके, अजून? ते वर्किंग कॅपिटलचं कळलं का? हो, असेट मायनस लायबिलिटीज त्यांनी 2 वर्षाच्या त्या घेतल्यात त्या, आणि तो डिफरन्स काढला तो. नाही, करंट असेट्स आणि करंट लायबिलिटीजचं काय केलं? वर्किंग कॅपिटलचा एक डाऊट होता की ते फंड खरं वर्किंग कॅपिटल मध्ये कंपनीकडे येतात तरी ते युजर्स मध्ये दिले त्यांनी, ते नाही समजलं मला. नाही कळलं. बर, त्यांनी काय केलं होतं अजून कोणाला सांगता येईल का? बघा, बघूया आपण. कोणाला कळलं असं म्हणतात त्यांनी सांगा बरं. ऍक्च्युली वर्किंग कॅपिटल ते वाढलं, आणि ते वाढलं वर्किंग कॅपिटल म्हणजे ते आपण वर्किंग कॅपिटल यूज करतो म्हणून त्यांनी ते यूज साईडला घेतलं. ते हे एवढं कळलं मला. आता त्याच्यामध्ये त्यांनी फिगर्स दिले होते बघा. मागच्या वर्षीच्या करंट लायबिलिटीज किती आहेत, या वर्षीच्या करंट लायबिलिटीज किती आहेत, या वर्षीचे करंट ऍसेट किती आहेत, या मागच्या वर्षी किती आहेत, असं दिलं होतं बरोबर ना. दोन्हीचा डिफरन्स काढला. बरोबर. तर तो पॉझिटिव्ह आला असेल तर काय होतं, वर्किंग कॅपिटल यूज झालंय. यूज झाले. हा, बरोबर. ओके. आता जिथं समजा उलट झालं असतं की तिथे लायबिलिटीज जास्त आहेत आणि ऍसेट कमी आहेत, तर ते इकडे गेलं असतं सोर्स मध्ये, म्हणजे आलं असतं, इनवर्ड झालं असतं ते. आपण आता एक्झाम्पल घेऊन बघूया, म्हणजे जास्त तुम्हाला स्वतःच कळेल. हे आपल्याला स्वतःच करायचंय, ठीक आहे ना. हे आपलं स्वतःचं बॅलन्स शीट घेऊन पण करायचंय. सो नाउ वी विल एक्सप्लेन विथ वन एक्झाम्पल हाऊ द कॅश फ्लो हॅज टू बी कॅल्क्युलेट, हाऊ टू रीड द सेम. त्याच्यासाठी थोडंसं आपण एकत्र सगळ्यांनी करूया. हे सगळ्यांना दिसतंय? हो, ठीक आहे. आता हे फिगर्स आहेत, हे मागच्या वर्षीची 2008 ची आणि ही 2009 ची बॅलन्स शीट आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये बघा सगळ्या गोष्टी दिल्यात. कॅपिटल रिझर्व्ह, अनसिक्युअर्ड लोन, टर्म लोन. जनरली आपली बॅलन्स शीट अशीच दिसते. आपल्याकडे काही लोकांकडे प्रायव्हेट लिमिटेड असेल त्यांना शेअर कॅपिटल वगैरे जे आहे ते रिझर्व्ह अँड कॅपिटल मध्ये असू दे. अनसिक्युअर्ड लोन्स पण असतात, टर्म लोन्स असतात, कॅश क्रेडिट असतं. सो एक जनरली एक कॉमन आम्ही एक बॅलन्स शीट याच्यात घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये काय दिसतंय बघा, कॅपिटल रिझर्व्ह मागच्या वर्षीपेक्षा म्हणजे पहिले 13 होते ते आता 24 झालेत. अनसिक्युअर्ड लोन 5चे 5च राहिलेत. टर्म लोन 26 ते 42 झालेत. फिक्स्ड असेट मध्ये 35 लाखाचे 60 लाख झालेत. इन्व्हेस्टमेंट 1.5 लाख तेवढीच राहिली. आणि करंट ऍसेट मध्ये काय झालंय, कॅश क्रेडिट 20 लाख होतं, इथं 15चं 20 झालंय. क्रेडिटर्स अँड प्रोव्हिजन्स ही 18.5 होती, ती 24.5 झाली. वेरॅज डेटर 26 ते 33 झाले. स्टॉक 14,90,000चा 21 झालाय. सो आता ह्याच्यावरनं कसं यांनी कॅल्क्युलेट केलं बघा. सो आता आपण काय केलं बघा, ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टिंग ऍक्टिव्हिटीज, फायनान्सिंग ऍक्टिव्हिटी, ऑपरेटिंग ऍक्टिव्हिटीज अशा 3 घेतल्या, ठीक आहे. इन्व्हेस्टिंग ऍक्टिव्हिटीज मध्ये हा जो दिसतोय फिक्स्ड ऍसेट्स, बरोबर आहे, आणि कॅपिटल अँड रिझर्व्ह. तर फिक्स्ड ऍसेट्स त्यांनी काय केले, यूज केलं. म्हणजे 24,50,000. कसं आलं तर डिफरन्स आला बघा इथे, 35,50,000 आणि हा 60 लाख, बरोबर आहे.
तो इथे टाकलाय 24,50,000. फायनान्सिंग ऍक्टिव्हिटीमध्ये कॅपिटल इंट्रोड्यूस केलंय. इथं बघा कॅपिटल आणि रिझर्व ते 13,500 24,000 झालं. म्हणजे किती वाढलं? 11 लाख. ते आणि प्लस टर्म लोन किती होतं इथं? 26 ऐवजी 42 झालं. त्यामुळे किती वाढलं टर्म लोन? 16 लाख. करेक्ट? इथपर्यंत क्लिअर आहे का? अर्जुन तुला क्लिअर आहे का? क्लिअर आहे. इथपर्यंत क्लिअर आहे ना? फिक्स्ड ऍसेटचा आपण हो. खर्च केला 24,50,000 दिसत आहेत. कॅपिटल इंट्रोड्यूस झालं त्यामुळे हे सोर्सेस मध्ये आलं 11 लाख आणि 16 लाख. ठीक आहे. आता ऑपरेटिंग हो. ऍक्टिव्हिटीज मध्ये बघा क्रेडिटर्स. ओके, क्रेडिटर्सचं काय झालंय बघा. इथं दिसत आहेत 24 लाख आणि इथं दिसत आहेत 18.5. म्हणजे किती वाढले? 6. बरोबर. कॅश क्रेडिटचं काय झालंय? इथं 15 लाख होतं ते 20 लाख झालंय. किती वाढले? 5 लाख. ओके. इकडे काय झालंय? डेटर्स होते पूर्वी 26,50,000 आता झाले 33,50,000. किती वाढले डेटर्स? 7 लाखांनी. स्टॉकचं काय झालं? 14,90,000 21,40,000 झाले. कितीने वाढले? 6.5. क्लिअर आहे का आता हे? त्यामुळं टोटल जर का ह्याची केली तर हे 38ला 38 मॅच झाली. आपण काय केलंय? वर्किंग कॅपिटल किती वाढलं, काय केलं याचं असं धरलेलं नाही. हे सिम्पल केलंय. क्रेडिटर्स किती वाढले, डेटर्स किती वाढले, कॅश क्रेडिट किती वाढलं, स्टॉक किती वाढले. परत बघायचंय का? जे वाढलं नाही किंवा कमी झालं नाही, फॉर एक्झाम्पल अनसिक्युअर्ड लोन किंवा इन्व्हेस्टमेंट, या गोष्टी बघा तुम्ही. इथं काही वाढलेल्या नाहीयेत, कमी झालेल्या नाहीयेत. बरोबर आहे. कॅश आणि बँक बॅलन्स पण 10,000 ठेवलाय. त्याच्यात पण काही वाढ झालेली नाही. त्यामुळे तोही हात लावला नाही. त्यामुळे डिफरन्स 0 आहे. जेवढ्याचा चेंजेस झालेत ना तेवढंच त्याच्यात घेतलेलं आहे. कॅश फ्लो स्टेटमेंटचा अर्थ काय होतो की ज्याच्यामध्ये चेंज होतोय लिक्विडिटीमध्ये, ज्याच्या फिगर्स मध्ये बदल घडतोय, त्याचा आपल्याला आढावा घ्यायचा. त्याच्यातनं ते स्टेटमेंट तयार करायचं की सोर्सेस किंवा मनी इन कुठनं झाले आणि ऍप्लिकेशन म्हणजे मनी आउट किंवा याला युजेस पण म्हणतात. पैसे बाहेर कुठे गेले. सो तुम्ही बघितलं असेल तर हे 26 लाख आणले आणि 24 लाख खर्च केले. कळलं का? सो लॉंग टर्मला वापरले का? हॅलो गाईज, झोपले का? हो लॉंग टर्मला वापरलेत. हे ओसीसी 38 म्हणजे ओसीसी का? नाही, ही आपण टोटल मनी आणले किती? 38 लाख. टोटल मनी खर्च केले गेला 38 लाख. सिम्पल आहे रे. हे समोरचं कळालं, पण ओसीसी कसं कॅल्क्युलेट करतात? अजून येणार आहे ओसीसी कडे. थांब ना, तू एकदम 100व्या स्लाइडवर जाऊ नको. आताशी आपण 10व्या स्लाइडवर. ओसीसी सांगणार आहे. आधी पहिले हे कॅश फ्लो स्टेटमेंट समजून घ्या. हे कळालं. हे कॅपिटल आणि टर्म लोन आणले लॉंग टर्म म्हणजे फायनान्सिंग ऍक्टिव्हिटीवर, आणि खर्च कुठे केले? फिक्स्ड ऍसेट्सला. म्हणजे लॉंग टर्मला वापरले का? करेक्ट. क्रेडिटर्स अँड डेटर्स, कॅश क्रेडिट आणि स्टॉक्स हे एकमेकांना मॅच केलेत बघा. म्हणजे शॉर्ट टर्मला वापरले का? थोडेसे लॉंग टर्म पण शॉर्ट टर्मला वापरलेत. चालतं का लॉंग टर्म शॉर्ट टर्मला वापरलेले? बोला कोणाला बोलायचं? सर 27 लाख लॉंग टर्म लोन दिसत आहेत आणि फिक्स्ड ऍसेट 24,500 आहेत. एक्झॅक्टली. सो लॉंग टर्म जास्त पैसे आणले तुम्ही. बरोबर. आणि ते ऍसेटला तेवढेच लागले. उरलेले पैसे त्यांनी कुठे वापरले? स्टॉक घेण्यामध्ये किंवा डेटर्सला सर्व्हिस. बरोबर. लॉंग टर्म कॅन बी युज्ड फॉर शॉर्ट टर्म, बट शॉर्ट टर्म शुड नेव्हर बी युज्ड फॉर लॉंग टर्म. करेक्ट. सो हे प्रिन्सिपल यातनं क्लिअर झालं. सगळ्यांनी हो म्हणलं तर पुढे जाऊया बरं का. हो सर. हे स्टेटमेंट आता कसं बनवायचं हे सिम्पल. आपल्याकडे जे काय पूर्वीचं एक हे होतं, ह्या 2 बॅलन्स शीट दिल्या, तर असं बनवायला अवघड आहे का? करता येईल.
करता येईल? कॉन्फिडेंट आहे तुम्ही बनवलेलं हे सगळं? याच्यामध्ये परत एकदा बघा, कोणाला डाऊट आला असेल तर परत विचारा. सिम्पल केलंय आपण, समोरासमोर सगळ्या गोष्टी ठेवल्यात. ज्या गोष्टी बदलल्या नाहीत, अनसिक्युअर्ड लोन, कॅश आणि बँक, इन्व्हेस्टमेंट, त्याच्यामध्ये इथं घेतलेल्या नाहीत त्या. कॅश फ्लो स्टेटमेंटला आपण काय म्हटलं, इट इज ओनली द डिफरन्स बिटवीन, हे बघा परत वाचून दाखवतो मी. In any business, cash inflow and cash outflow rise on the account of following three activities. सरांनी सांगितलंय आपल्याला. So basically ऑपरेटिंग ऍक्टिव्हिटीज आहेत, इन्व्हेस्टिंग ऍक्टिव्हिटीज आहेत आणि फायनान्सिंग ऍक्टिव्हिटीज आहेत. कोण बोलतंय मागे? जरा प्लीज म्यूट करावं. सुहास रायकर, थँक्यू. या 3 ऍक्टिव्हिटीज आहेत. ओके, या 3 ऍक्टिव्हिटीज आपण कशा बघितल्या? So cash flow statement summarizes the causes of change in cash position of a business between dates of two balance sheet. कळलं? क्लिअर झालं? आपण काय केलं? 2 बॅलन्स शीटच्या मधला जो चेंज आहे तोच मांडला आणि त्याच्यातनं काय रिव्हील झालं? मुवमेंट ऑफ कॅश ऑफ बिझनेस एंटरप्राइज फॉर द गिवन अकाउंटिंग पिरियड, इंडिकेटिंग स्पेसिफिकली हाऊ द कॅश वॉज जनरेटेड, हाऊ इट वॉज युज्ड. क्लिअर? सो व्हॉट इज कॅश फ्लो स्टेटमेंट? आता ह्याच्यात आता तुम्हाला हे समजलं मी काय म्हणत होतो ह्याच्यातनं? So it reveals the movement of cash of a business enterprise for the given accounting period indicated. Okay? So आपण पुढे जाऊ आता. मला असं वाटतं ह्याच्यातनं तुम्ही हो म्हणला नाही तरी कळलंय. ओके, आता हेच जर का असं मांडलं उभ्या स्वरूपात, लायबिलिटीज आणि ऍसेट्स, काय केलं बघा, इथं फक्त एक डिफरन्स काढलाय, तोच डिफरन्स इथं दाखवलाय. ठीक आहे ना? 13.5 मधनं 24. तुम्ही म्हणाल इथं मायनस का नाही दिलं, तर इथं ऍब्सोल्यूट फिगर घ्यायच्या, मॉड फिगर्स म्हणतो त्याला, सगळे टेक्निकल लोक आहेत. निगेटिव्ह पॉझिटिव्ह काय म्हणायचं नाही, तर मॉड फिगर्स घ्यायच्या. 26 मधनं 42 गेले, 16 राहिले. 20 मधनं 15 गेले, 5 राहिले. प्लस मायनस करायचं नाही इथं घेताना. प्लीज मुलांना लक्षात ठेवा बरं काय सगळं. 18.5, 24 मध्ये 6 होतात. 60 म्हणजे व्हॉट एव्हर डिफरन्स यू टेक, आयदर कॉलम ए और कॉलम बी, त्याच्यातला निगेटिव्ह पॉझिटिव्ह असा डिफरन्स घ्यायचा नाही. जस्ट कन्सिडर दॅट देर इज अ डिफरन्स अँड कन्सिडर दॅट इट इज ओनली पॉझिटिव्ह राईट नाव. ओके, मग पुढे काय केलं? मनी इन कुठनं झाले, तर कॅपिटल मधनं झाले. कॅपिटल म्हणजे आपण कंपनीला देतो, सो इट बिकम्स मनी इन. अनसिक्युअर्ड लोन्स मध्ये काही डिफरन्स नाही त्यामुळे काही नाही लिहिलेलं. टर्म लोन मध्ये 16 लाख घेतलं, ते मनी इन झाले. कॅश क्रेडिट मधनं पैसे आपण आणले म्हणजे 5 लाख आपण घेतले आणि क्रेडिटर्स कडनं, क्रेडिटर वाढल्यामुळे क्रेडिटरने तुम्हाला फायनान्स केले त्यामुळे 6 लाख, म्हणून ते मनी इन आहेत. क्रेडिटरचं क्लिअर आहे का बघा? क्रेडिटर जेव्हा वाढतात तेव्हा पैसे आपल्याकडे आत आलेले असतात. हे लक्षात आलं का? बिकॉज क्रेडिटर्स हॅव फायनान्स्ड यू. लास्ट इयर पेक्षा यावर्षीचे क्रेडिटर जास्त आहेत. नीट समजून घ्या बरं का, हा फरक आहे. नंतर तुम्हाला स्वतःचं करायचंय. 18.5 मधनं 24 लाख 50,000 झाल्यामुळे 6 लाख वाढले म्हणजे पैसे आत आले. ठीक आहे. आता फिक्स्ड ऍसेट तुम्ही खर्च केला त्यामुळे हे 24 लाख मनी आउट मध्ये गेले. इन्व्हेस्टमेंट मध्ये काही फरक नाही झाला त्यामुळे इथे 0 लिहिले. बघा आता डेटर्स वाढवलेत म्हणजे तुम्ही काय केलं, पैसे डेटर्स कडनं येणं असताना पैसे बाहेर आहेत तुमचे त्यामुळे ते मनी आउट आहेत. जसं क्रेडिटर्स कडनं पैसे वाढले तसं ते मनी इन गेलं, तसंच क्रेडिटर्सच्या हिशोबाने डेटर्स जसे वाढले तसे मनी आउट गेले. सो युअर 7 लाख तर क्लिअर आहे का? अच्छा, आता स्टॉक वाढला मग पैसे आपल्याकडे खर्च झाले, पैसे आहेत नाही, पैसे बाहेर गेलेत ना, कारण मटेरियल आलंय त्याच्या अगेन्स्ट. सो वी हॅव स्पेंड दॅट मनी बिकॉज स्टॉक हॅज गॉन अप. हे 3 गोष्टी जरा समजून घ्या बरं का, नंतर ह्याच्यावरती खूप कन्फ्युजन होतं. मी परत परत एक्सप्लेन करतोय. क्रेडिटरचं जेव्हा वाढतात तेव्हा पैसे आत येतात. समजा हे उलट झालं असतं, 24.5 जर का ह्याच्या आदल्या वर्षी असतं ते हे कुठे गेले असते? आउटला गेले. एक्झॅक्टली. सिमिलरली स्टॉक जर का कमी झाले असते तर कुठे गेले असते पैसे? इन झाले असते. हो बरोबर. डेटर जर का कमी असते तर इन झाले असते. सो हे लक्षात ठेवा, मनी इन आणि मनी आउट कसे झाले ते. ओके, क्लिअर आहे?
मी 2 मिनिटं थांबतो, परत विचार करा, कोणाला अडचण आहे का सांगा, कारण हे आपल्याला करायचंय परत आपल्या स्वतःच्या कंपनीसाठी दर महिन्याला अशा पद्धतीने कॅश फ्लो स्टेटमेंट बनवायचंय. हॅलो ऋषिकेश, तुम्हाला काय विचारायचंय का? हॅलो, इथपर्यंत आलंय लक्षात. म्हणतोय अभिजित. एनी डाउट्स यू हॅव? नो सर, नो. ओके, पुढे जाऊया का मग? सगळ्यांना अभिजित क्लिअर सर, आहे? विश्वेश बोलतोय. हा बोला. सर, जनरली पैसे जे येतात जातात किंवा जे काही ट्रान्झॅक्शन होतात दॅट वी कन्सिडर इन P&L अकाउंट. ओके. सो नाव दिस इज अ न्यू पर्स्पेक्टिव्ह की ते बॅलन्स शीटच्या फॉर्म मध्ये ते रिप्रेझेंट करतो, त्यामुळे थोडस जड जाते जे पाहिलं ऑनेस्टली. होऊ दे ना, मला त्याच्यासाठीच तुम्हाला हा प्रश्न विचारतो, कारण सगळेजण हो म्हणले म्हणजे डेफिनेटली कोणालाच कळलेलं नसेल किंवा सगळ्यांना कळलं असेल. ती बॅलन्स शीटचा डिफरन्स मी तुम्हाला परत सांगतो. कॅश फ्लो स्टेटमेंट जे आहे, एक मिनिट, अभिजित आवाज गेलाय तुझा. ओके. सो आता ऐकू येतंय? हो सर. ती बॅलन्स शीटचा डिफरन्स म्हणजे काय? बॅलन्स शीट म्हणजे काय असतं? लायबिलिटीज आणि ऍसेट्स, करेक्ट? त्याच्यामध्ये पैसे कुठनं आले आणि पैसे कुठे गेले हे डायरेक्ट समजतात. ओके. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही जर का असं बघितलं की बॅलन्स शीट सारखंच प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला असं करता येईल का? आता नाही. कॅश फ्लो किंवा फंड फ्लो जो आहे तो आपल्याला बॅलन्स शीटचे 2 डिफरन्स काढून काढता येतो. प्रॉफिट अँड लॉस अकाउंट मध्ये काय होतं, त्यात वेगळ्या प्रकारचे त्याच्यातले जे काही ट्रान्झॅक्शन आहेत ते फायनली इथे तुम्हाला डेटर्स आणि स्टॉक्स आणि क्रेडिटर्स मध्ये दिसतात, कॅश आणि बँक किंवा हे सगळं. सो अल्टिमेटली दीज आर लिंक स्टेटमेंट. दिस इज ॲज ऑन डेट अँड दॅट इज ओव्हर अ पिरियड. कळलं ना? हो हो. सो हे ॲज ऑन डेट आपल्याला बघायचंय. कॅश आपल्याला आज काय किती आहे आणि आज किती गेली हे बघायचंय, म्हणून आपल्याला बॅलन्स शीटचा डिफरन्स घ्यायचा. ओके सर, पण मग एक्सपेन्सेस इथे फॅक्टर इन नाही होते. तुला दिसणार आहेत पैसे कुठे गेलेत ते, कारण ते शेवटी आयदर दे हॅव गॉन इन डेटर्स ऑर दे हॅव गॉन इन स्टॉक्स ऑर दे हॅव गॉन इन कॅश क्रेडिट ऑर दे हॅव गॉन इन सम काइंड ऑफ कॅश अँड बँक बॅलन्स. ओके. डेफिनेटली इट इज हिअर ओनली, डोंट वरी. अभिजित सर. ओके सर. अभिजित सर, थोडक्यात म्हणजे बॅलन्स शीट मध्ये जे मेन हेडिंग लिहिलेले असतात त्याच्यावर काम करायचं. हा, त्याच्यावर काम करायचं आपल्याला. ओके. एक मिनिट, मी आपल्या खोलीत जातो. ओके, आता आपण समजा हे डिफरन्सेस जेव्हा घेतो ते तरी क्लिअर आहेत का विश्वेश? कॅश क्रेडिट किंवा क्रेडिटर्सचे पैसे जेव्हा आपल्या मागच्या बॅलन्स पेक्षा जास्त दिले आता दिसत आहेत, याचा अर्थ आपण क्रेडिटर्सला पैसे देणं जास्त दिसतंय. हॅलो, आवाज येतोय? बरोबर. येतोय. बरोबर सर. हो येतोय. हा, तर त्यामुळे ते 6 लाख रुपये तुम्हाला तिथे दिसत आहेत, जे सोर्स इन मध्ये आहेत, मनी इन मध्ये आहेत. ओके. सिमिलरली डेटर्सचे जेव्हा पैसे आपल्याला, समजा हे उलट असतं की डेटर्स कडे येणं कमी असेल तर ते काय होईल, याचा अर्थ डेटर्सचे पैसे आलेत म्हणजे मनी इन झालेत. ओके. पण आता हे कसं आहे, बिकॉज इट इज हायर दॅन दिस फिगर. 2009चे 33 लाख आहेत आणि 2008ला 26 लाख आहेत. त्यामुळे ते आपण लोकांना पैसे दिलेत, म्हणजे त्यांच्याकडनं येणं आहे म्हणून. ठीक आहे, आपण पुढे जाऊया. हे अजून एक एक्झाम्पल घेतलंय बरं का. ह्याचा आता मी काय करतो, 3 कल्याण आहे का? कल्याण, मिस्टर कल्याण बोबडे.
ऍटलीस्ट 2 जण तरी आहेत ना. मग किती लोक आहेत रे? 20 लोक आहेत ना? 20 नाही 40 किती लोक आहेत? 48 लोक आहेत. खरं म्हणजे ऍटलीस्ट 2 तरी ब्रेकआउट रूम्स करायला पाहिजे. आपण ब्रेकआउट रूम्स करून ह्या एक्झाम्पल सोडवता येईल का? ब्रेकआउट रूम लागणार आहे का तुला? हो. आणि ऐक ना, आता हे जे आहे ना, माझं सगळ्यांना सजेशन आहे तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जर का असेल तर एक स्क्रीनशॉट तर काढा, जर का लॅपटॉपवर असेल तर फोटो काढा. कल्याणचं असं म्हणणं आहे की त्याला अनम्यूट करता येत नाही, तर तू करून बघतो का रे होस्ट? एक मिनिट. हो. जमतंय का रे? झालं ना अनम्यूट. कल्याण ऐकू येतोय? नाही दिसत अनम्यूट झालेला. अरे अनम्यूट केलंय त्याला. मग इथं दिसत नाहीये पण. एनिवे मी काय म्हणतो, ऐक ना, किती लोक आहेत? 48 लोक आहेत ना? 48 लोक आहेत. तर मग 6 ब्रेकआउट रूम्स कर. दिनेश सर आहेत ना? कल्याण 2 ठिकाणून झालाय का? 2 दिसतोय. एक म्यूट एक अनम्यूट आहे. ठीक आहे ना. मी काय करीन, मला आपण आधी एक एक्झाम्पल सगळ्यांनी सॉल्व्ह करूया. सचिन आहे, त्याच्यानंतर पराग आहे. हॅलो हॅलो अभिजित. हा बोल. हा ठीक आहे, मी झालं आता. अनम्यूट आहेस ना? हा. तर काय करूया आपण कल्याण, आपण ब्रेकआउट रूम्स करतोय आणि हे जे एक्झाम्पल आहे सगळ्यांना माझं असं म्हणणं आहे की एक फोटो काढा तुमच्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपमध्ये, एक स्क्रीनशॉट काढा आणि मग ब्रेकआउट करू आणि हे एक्झाम्पल आपल्याला सॉल्व्ह करायचंय. ठीक आहे ना? येस. सो लेट्स वर्क ऑन दिस. मग तयार कर ब्रेकआउट रूम अँड लेट अस सॉल्व्ह दिस. सर मागची स्लाइड पण दाखवाल का? त्याचा पण फोटो घेतो. आधी फोटो काढून घ्या. घेतला. ओके, करता आलं का? येस. रेडी. करायचं का चालू? हा करा. आणि मला असं वाटतं डू इट फॉर अराउंड 15 मिनिट्स. ओके. हा 15 मिनिट्स ऑलरेडी आहे ते. ओके. आईला कल्याण, मी आणि दिनेश एकाच ह्याच्यात. अरे एकाच्यात तुम्ही रूमच्या बाहेर आहात तुम्हाला. अच्छा, रूमच्या बाहेर आहे. आता ते जायचं कसं दुसऱ्या रूम मध्ये? टाकू शकतो कुठल्या तरी रूम मध्ये टाका मला पाहिजे. हा तसं करतात. ओके मकरन, प्रिया, चला चालू करा, आपल्याला हे सोडवायचे.
कागद पेन घ्या, त्याच्यावरती ते किंवा एक्सेल शीट तयार करायचं, एक्सेल शीट करा. इरफान तू कसं काय गेला नाहीस रे? मला कळत नाही मी कसं केलेलं नाही. आय एम ऑल्सो वंडरिंग, म्हणजे मला कळलं. तुला टाकलंय विनायकला, सगळ्यांना मी असाइन करून झालेलं आहे ऑलरेडी, आणि मला इथं कोणी पेंटिंग काही दिसत नाहीये. बरं असं जाऊ दे. मी एक वेळ इरफान आउट नॉट जॉईन असं येत आहे. तुला रूम नंबर 4 ऑलरेडी असाइन केलाय. विनायक रूम नंबर 3 नॉट जॉईन म्हणताय. हॅलो हॅलो
हॅलो, इज एव्हरीबडी बॅक? येस सर. हो, आलोय. गुड. आता किती लोकांना ह्याचं टॅली झालंच नाही? किती ग्रुप्स मध्ये टॅली झालं नाही? मी ज्या 2 ग्रुप मध्ये होतो तिथे टॅली झालंय. अजून कोणाची टॅली नाही 6 झाली? नंबर सचिन बोलतोय. 6 नंबरचा ग्रुप होता, त्याच्यात हा. लास्ट आमचं ब्रेकआउट होताना 50,000चा डिफरन्स येत होता. तो ज्ञानेश बघतोय. ओके, ठीक आहे, असं हरकत नाही. अजून एनीबडी एल्स हॅज एनी असं झालं की बाबा ब्रेकआउट रूम मध्ये मला टॅली झालेलं नाहीये, मनी इन आणि मनी आउट? ओके, कोणाचं काय उत्तर येत नाही तर लेट्स गो अहेड. मी आता एकदा तुम्हाला ऍक्च्युअली दाखवतो की कसं केलंय. सो यू कॅन टॅली इट अगेन. ओके, हे बघा, हे फिगर्स आहेत ऍक्च्युअल. तुम्ही केलेल्यामध्ये टॅली होत आहे का? होत असेल तर हो म्हणा, नसेल होत आहे ना? ओके, आता ह्याच्यात आपल्याला कॉमेंट करायचे आहेत की ह्या स्टेटमेंटमध्ये आपण फायनान्शियल प्रिन्सिपल्स वापरतो ते इथं तुम्हाला याच्यावरती काय कॉमेंट्स आहेत? ह्याच्यातनं असं लक्षात येतं का तुम्ही आता ह्याच्यातले लॉंग टर्म लोन्स कुठले कुठले आहेत सांगा बरं? टर्म लोन, कॅपिटल रिझर्व आहे. हा, पुढे टर्म लोन आहे सर. ओके. सो कॅपिटल रिझर्व, अनसिक्युअर्ड लोन आणि टर्म लोन हे सगळे आपले लॉंग टर्म लोन आहेत, बरोबर? बरोबर आहे. त्याच्यात काय झालंय? सर त्यांनी टर्म लोन कमी केलंय, म्हणजे पैसे बाहेर काढलेत. कॅपिटल मधनं पण पैसे बाहेर काढले. कॅपिटल मधनं पण पैसे बाहेर काढलेत सर. आणि फिक्स ऍसेट कशातनं घेतलेत? त्यांनी कॅश क्रेडिट मधनं घेतलेत. म्हणजे काही पोर्शन कॅश क्रेडिट मधनं आणि काही पोर्शन क्रेडिटर्स कडनं आणि उरलेले थोडेफार अनसिक्युअर्ड लोन्स कडनं. बरोबर आहे. मग कॅन यू कॉमेंट, हे चांगलं आहे का वाईट आहे? सर हे शॉर्ट टर्मचे पैसे त्यांनी लॉंग टर्मला वापरलेत. सो दिस इज नॉट ऍक्सेप्टेबल, राईट? दिस इज नॉट ऍक्सेप्टेबल. तुम्हाला लोकांना कधी कधी शॉक बसेल, तुम्ही स्वतःच जेव्हा हे कराल ना, तुम्ही पण असं काहीतरी करत असता. हो. आणि हे आपल्याला आपलं स्वतःचं होमवर्क करून बघायचंय, असं आपण करतो का, झालंय का? दुसरं काय झालंय बघा, डेटर्स कडनं कलेक्शन केलंय, स्टॉक पण कमी केलाय, आणि ते पैसे कुठं वापरले? ते लोन रिपेमेंटला गेले सर. कसलं लोन? त्यांचं टर्म लोन त्यांनी कमी केलं. हा, टर्म लोन कमी केलं. कशातनं पैसे आले? डेटर्स मधनं आले किंवा स्टॉक मधनं आलेले कॅपिटल मधनं काढून घेतले. म्हणजे स्टॉक विकून काय केलं? कॅपिटलचे आपले पैसे काढून घेतले. बरोबर आहे. असं का केलं असेल ते त्यांनाच माहिती, पण असं केलंय. राईट. सो व्हॉट आर द अदर कॉमेंट्स? काय असतं शॉर्ट टर्मचं काय केलं त्यांनी? शॉर्ट टर्मचे सगळे पैसे लॉंग टर्मला वापरल्यामुळे त्यांचं वर्किंग कॅपिटलला त्यांना थोडासा इश्यू येऊ शकतो. आलाच असणार आहे. त्याच्यामुळे क्रेडिटर्स बघा काय झाले, क्रेडिटर्स वाढलेत ना? वाढलेत, बरोबर आहे. क्रेडिटर्स वाढलेत आणि ते सगळे पैसे त्यांनी कुठं घातलेत? फिक्स ॲसेटसाठी. सो काही झालं तरी सुद्धा म्हणजे 25 लाखाची मोस्टली बहुतेक BMW किंवा अशीच गाडी घेतली असेल. बरोबर आहे. जनरली काय होतं, आपण गाड्या घेताना अशा पद्धतीचे डिसिजन न घेतल्यामुळं कस्टमर कडनं आलेले पैसे डायरेक्ट तिकडे वापरून मोकळे होतो. बँकेने आपल्याला लोन सँक्शन केलंय वर्किंग कॅपिटलसाठी, मग ते इथं वापरून मोकळे होतो. वर्किंग कॅपिटल मधनं साई सर्व्हिसला किंवा आता काय BMW ची कुठली बवेरिया मोटर्स असेल, डायरेक्ट चेक, असं दिसतंय ना झालेलं काहीतरी. येस सर. ओके, आता कॅश फ्लो मॅनेजमेंट मध्ये
विच कंपनी इज बेटर आपण 2 बघितल्या. एक एक्झाम्पल आपण स्वतः सॉल्व्ह केलं आणि एक आपण सुरुवातीला एक मी एक्झाम्पल दिलं होतं. कुठले बेटर कंपनी आहे? अर्लियर कंपनी इज बेटर सर. एबीसी होती तिचं नाव. ABC, अर्लियर इज बरोबर. बेटर. व्हेरी गुड. का? बिकॉज त्यांनी लॉंग टर्मचे फंड लॉंग टर्मला वापरले हम्म. आणि दुसरं मस्त त्यांनी म्हणजे त्याच्यातनं फिक्स असेट वाढवले आहेत लॉंग टर्म लोन्स मधनं. करेक्ट. सो आता आपल्याला काय करायचंय, आपल्या स्वतःच्या कंपनीचं कॅश फ्लो स्टेटमेंट असंच बनवायचंय. 2018-19 ची आणि 19-20 ची ह्या 2 बॅलन्स शीट घ्यायच्या आणि त्याच्यावरनं आपलं स्वतःचं कंपनीचं कॅश फ्लो स्टेटमेंट बनायचं. अवघड आहे का? नाही. किती लोकांना अजूनही वाटतं अवघड आहे? जमणार नाही असं किती लोकांना वाटतंय? ज्यांचे चुकले होते त्यांना कळलं का काय चुकलं होतं ते? सचिन दांडेकर. सर माझ्या म्हणजे रूम नंबर 6 सचिनच्याच ग्रुपमध्ये होतो मी. ओके. ज्ञानेश बोलतोय सर. बोला. आमचा 50,000चा डिफरन्स होता दोन्ही ठिकाणी आणि तो जो आहे तो आपला अनसिक्युअर्ड लोन जी आहे ना ती एंट्री थोडीशी मागे पुढे झाली होती. ओके. सो मनी इन झालेलं आहे अनसिक्युअर्ड लोन ते क्लिअर आहे आता? इन झालेलं आहे आणि ते टॅली झालं सर. म्हणजे 34.5 34.5 ईच साइड इज ओके. व्हेरी गुड. सो आता तुम्हाला स्वतःचं बॅलन्स शीट बनवायला 2 बॅलन्स शीटचा डिफरन्स काढून हा असा फंड फ्लो स्टेटमेंट काढायला अवघड आहे का? नाही सर. यातनं काय काय कळतं तुम्हाला समजलंय? येस सर. लॉंग टर्मला वापरायचे, शॉर्ट टर्मला वापरायचे. यू मे यूज लॉंग टर्म फॉर शॉर्ट टर्म फॉर सम पिरियड बट नेव्हर यूज शॉर्ट टर्म फॉर लॉंग टर्म. राईट सर. ओके. इथपर्यंत क्लिअर आहे? चलो. सो आपण हे बघितलं की एबीसी कंपनी इज बेटर बिकॉज दे हॅव यूज द फायनान्शियल डिसिप्लिन अँड नाऊ वी हॅव टू प्रिपेअर अवर ओन कॅश फ्लो स्टेटमेंट. सो काय करा माहिती का, असं एक स्टेटमेंट हे मी तुम्हाला शीट जशी आता दिली तशीच आहे ही. सो 17-18 आणि 18-19 किंवा 18-19 19-20 जी काय तुमची स्टेटमेंट दोन्ही बॅलन्स शीट तयार असतील. जनरली काय असतं स्टेटमेंट ऑफ अकाउंट्स मध्ये ना आपल्या कुठल्या याच्यामध्ये ना मागच्या आणि या वर्षीचं डायरेक्ट शेजारी असतं बघा कम्पेअर्ड. मान्य आहे का? बॅलन्स शीट दोन्ही शेजारीच असतात. कुठलंही आपलं बॅलन्स शीट काढलं ना तर मागच्या वर्षीचं आणि या वर्षीचं शेजारी दाखवलेलं असतं. सो इव्हन तुम्ही त्याच्यामधनच डायरेक्टली त्याच्या शेजारी बॅलन्स काढून मनी इन आणि मनी आउट काढलं तरी तुम्हाला कळेल की आपल्याला फायनान्शियल डिसिप्लिन आपण फॉलो करतो का नाही. सो हे होमवर्क करणार सगळेजण? येस ऑर नो? हो करणार. येस. व्हेरी गुड. सगळ्यांना होमवर्क करायचंय. हा ओके. तर आता हेच जर का आपण महिन्याला बॅलन्स शीट केले तर आपल्याला काढता येईल का हे सगळं? जसं की डिसेंबरचं बॅलन्स शीट बनवतात. आपल्याला काय सांगितलंय की दर महिन्याला बॅलन्स शीट बनवायचंय. करेक्ट. तर किती लोक बनवतात किती लोक बनवत नाहीत, पण हे जर का बनवायला सुरुवात केली तर हे सापडेल की आपल्याला दर महिन्याच्या कॅश फ्लो मध्ये फंड फ्लो कसा होतोय, मनी इन कुठे जातंय, मनी आउट कुठे येतंय आणि आर वी फॉलोइंग द प्रिन्सिपल्स ऑर नॉट, आर वी डुईंग द राईट थिंग्स ऑर नॉट, हे कळायला लागेल हळूहळू. येस सर. करेक्ट. सो एव्हरी मंथ यू शुड फाइंड की डिसेंबरचं नोव्हेंबरशी कंपॅरिझन, जानेवारीचं डिसेंबरशी कंपॅरिझन, फेब्रुवारीचं जानेवारीशी कंपॅरिझन असं करायचंय आणि या बॅलन्स शीटचा दोघांचा डिफरन्स काढून तो बॅलन्सेस पुढे ओढून त्याच्यातनं किती आपला पैसे बाहेर गेले आणि किती आत आले हे शोधून काढा. त्यातनं तुमचं स्टॉक्स वाढले का, डेटर्स वाढले का, क्रेडिटर्स कमी झाले का, सीसी वाढली का, टर्म लोन घेतलेला यूज केले कुठं, हे सगळं ह्याच्यातनं डायरेक्ट तुम्हाला क्लिअर होईल. जोपर्यंत अभ्यास करणार नाही ना तोपर्यंत तुम्हाला काही डाऊट्स असतील तर कधीही मला कल्याणला किंवा भारतीला कधीही विचारू शकता फोन करून. वी विल बी अवेलेबल. ओके. इथपर्यंत होमवर्क नक्की होणार सगळ्यांचं? येस सर, डेफिनेटली होईल. ओके गुड. आता आपण काय करू, आय थिंक वी विल टेक अ 10 minutes ब्रेक. ओके. नेचर्स कॉल ब्रेक. आता वाजलेत माझ्या घरात 6:32. सो आपण 6:40 सगळेजण परत येऊया. इज इट ओके? येस सर. ओके. ओके. थँक्यू.
तर सगळे ब्रेकआउट रूम मध्ये गेलेत सर. अभिजित सर, आम्ही ब्रेकआउट रूम मध्ये जायचंय का? वैशाली किती शिट्ट्या आहेत? शिट्ट्या किती आहेत? आता 2 झाल्यात ना?
ओके, लेट अस स्टार्ट. शिट्ट्या संपल्यात माझ्या मारून. बरं, मला एक क्वेश्चन आहे. शिरीष बोलतोय. वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट सगळे आले का? शिरीष, मला एक क्वेश्चन आहे. कल्याण विचारू? संपला का नाही ब्रेक तुमचा? मी आहे. मी शिरीष बोलतोय. विचारू का? एक प्रश्न विचारायचा आहे. विचारा. बरं, आता आपल्या टॅलीमध्ये कॅश फ्लो वेगळा आणि फंड फ्लो वेगळा दिसतो. असे दोन वेगळे हे दिसतात, असं का? असं त्याचं रिझन काय आहे ना? पुढे आता हा मी क्वेश्चन पार्क करतो आणि हा सेशन संपायच्या आधी मी उत्तर देईन. ठीक आहे? ठीक. अजून कोणाला काय प्रश्न आहेत? सगळे आले का रे? शिरीष, अजून यायचे 43 जण आलेत. माझ्या घरच्या शिट्ट्या संपल्या कारण अजून आमचं चालू व्हायचे अजून. तू भेटायला येणार होता मला? नाही आहे, गुरुवारी नक्की येणार आहे. ते साताऱ्याचं काम एवढं वाढलं ना माझं, त्याच्यामुळे कामं वाढणं चांगली गोष्ट आहे की रे. कामं वाढणं चांगलीच गोष्ट आहे. चांगलं. मकरंद सर बोला. जमतंय ना? हो सर, हो, प्रयत्न करतोय समजून घ्यायचा. जमतंय. मकरंद पाटील, तुमचा मागणं खूप आवाज आहे. हो सर, मी ट्रॅव्हल मध्ये जरासा, त्यामुळे थोडासा आवाज आहे. मी बंद करतो माझा आवाज. ठीक आहे. ओके, स्टार्ट करूया आपण पुढे. वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट. वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट म्हणजे काय? जसं नाव सांगतं की इट इज अबाउट शॉर्ट टर्म फायनान्शियल पोझिशन ऑफ द कंपनी. सो करंट ऍसेट आणि करंट लायबिलिटीची पोझिशन सांगते. म्हणजे आता आपण हे दररोज बघणं अपेक्षित आहे किंवा आपल्याकडे बघत पण असतो. ठीक आहे ना? सो वर्किंग कॅपिटल म्हणजे काय म्हणतं? शॉर्ट टर्म फायनान्शियल पोझिशन ऑफ द कंपनी. करंट ऍसेट्स कुठल्या कुठल्या असतात आणि करंट लायबिलिटीज कुठल्या कुठल्या असतात? हॅलो, जागे आहेत का बघण्यासाठी प्रश्न आहे. करंट ऍसेट्स कुठल्या असतात आणि करंट लायबिलिटीज कुठल्या असतात? कुठले लेजर्स असतात करंट ऍसेटचे? सर, डेटर, स्टॉक, बँक बॅलन्स. ओके, हे काय आहे? करंट ऍसेट्स. ओके, बॅलन्स लायबिलिटीज काय आहेत? करंट लायबिलिटीज मध्ये क्रेडिटर्स, कॅश क्रेडिट्स. ओके, सो त्याच्या जर का दोघांमधलं आपल्याला पोझिशन बघायचे असेल तर वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट करावं लागेल. ओके, तर आपल्याला त्याच्यासाठी परत मला कोणाची मदत लागणार आहे, कारण माझा व्हिडिओ चालत नाही. मी ट्राय करतो, बघू घेतोय का ऐकू. व्हिडिओ कुठलाही सांग, मी डाउनलोड करते. हा जुना व्हिडिओ आहे. कॅश फ्लो मॅनेजमेंट ना, बघते. काय झालंय माहिती का, माझ्याकडे ते ना स्पीकर काहीतरी इश्यू झाला, त्याच्यामुळे ते ऐकू येत नाही. काय वाटतंय ग? हा व्हिडिओ दाखवण्याला कोणी मदत करेल का? कल्याण बोबडे, तुमच्याकडे आहे का हा व्हिडिओ? सर, त्या व्हिडिओचं हे सांगता येईल का, कुठलं मॉड्यूल आणि कुठलं सिरीज आहे ते? व्हिडिओ आहे माहिती. सर, तुमचा आवाज येत नाही आता. येतोय का? नाही, मला तरी येतो माझा आवाज. सर, डिस्टर्बन्स खूप येतोय तुमच्या आवाजात. आता येतोय का नीट? आता येतोय. हो हो सर. हा जो आहे ना, हा वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट अंडरस्टँडिंग वर्किंग कॅपिटल असा अनिल लांबाचा व्हिडिओ आहे.
मी ब्रेक मध्ये पण ट्राय केलं, पण मला त्याच्यात पण जमलं नाही ते. काय नाव सांगितलं तू? कॅपिटल मॅनेजमेंट 1, अंडरस्टँडिंग वर्किंग कॅपिटल. शेअर करू का? स्क्रीन शेअर कसं पाहिलं करायचं? तर ही फाईल परत पाठवू का स्क्रीन मला? शेअर का खालना स्क्रीन शेअर आहे ना ऑलरेडी दिलेलं. खाली जायचं, ग्रीन बटन असतं एक, शेअर स्क्रीन असं एक मिनिट. मला आधी तो व्हिडिओ बरोबर आहे का तोच बघू दे. त्यातला कुठला पार्ट घ्यायचा ते कळलं नाही मला. वर्किंग कॅपिटल 1 असं आहे रे. तो आयडेंटिफाय झाला मला, पण त्याच्यातला तो ओके. रन करताना कुठला रन करायचा? पीपीटी रन केली नव्हती का अभिजित? अरे मी केली, पण माझ्याकडे ऐकू येत होतं. आता माझा काहीतरी अच्छा. स्पीकरचा लॅपटॉपचा इश्यू झालाय. ओके. सडनली बंद झालाय तो. आय एम ड्यू फॉर बाईंग अ न्यू वन, बट आय हॅव नॉट बॉट इट येट. कधी जायचं? ना आज संध्याकाळीच जाऊ. चल. आलंय का माझं? जाऊन स्क्रीन शेअर नाही होत आहे. स्क्रीन शेअर नाही आला. जाऊन आलास ना लॅपटॉप? ऍपल सोडून दुसरा नका आणू कुठला. अभिजित सर बोला ना. म्हटलं ऍपलचा सोडून दुसरा नाही आणायचा कोणता? अरे माझ्याकडे सगळे खाल्लेले ऍपल आहेत. हे लोक प्रवास करतात ना, त्यांनी आपल्या ऑडिओ माईक म्यूट ठेवा रे. फार गाड्यांचे आवाज ऐकू देता तुम्ही. कुठे ऍम्ब्युलन्स काय, कुठं काय. ह्याचा पण आवाज येत नाहीये. नाही, त्याने ऑडिओ याला कॉम्प्युटर ऑडिओ वापरला नसेल म्हणून हा प्रॉब्लेम. स्क्रीन शेअर करताना यूज कॉम्प्युटर ऑडिओ म्हणायचं, मग शेअर करायचं. मी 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 जे करतो ते दिसतंय का? मग मी बाकीचे ऍडजस्ट करतो. दिसतंय ना, पण हे दिसतोय होतंय ना विषय, ते. फक्त ऑडिओ नाही त्याला आता. ऑडिओ चालत हो नाही. ठीक आहे, एक मिनिटातच करतो. भारती तुझ्याकडे असायला पाहिजे ना ग. ते माझ्या ह्याच्यात कोल्हापूरून सगळे हे आलेत ना, लीन आलेत, त्यांनी दाखवले. पण मी पण परत तुला ती पीपीटी पाठवली आहे, त्याच्यात तरी ते आता परत मेल केली. Management is perhaps one of the more important aspects of finance management. Many of us are aware that financial mismanagement has been the single biggest cause of industrial sickness. येतोय का? There are some who attribute आवाज येतोय, पण आता व्हिडिओ दिसत नाहीये. Screen share झालेलं नाहीये. Now I don't have the statistics to support this, but my own thinking is, my own feeling is that probably 90% of those working capital management is perhaps one of the more important aspects of finance management. Many of us are aware that financial mismanagement has been the single biggest विजय cause. स्क्रीन शेअर नाही झालंय. पहिले स्क्रीन शेअर करायला लागेल, नंतर स्टार्ट करायला लागेल व्हिडिओ. 90 to 95% of the reasons for businesses shutting down to financial mismanagement. Now I don't have the statistics to support this, but my own thinking is, my own feeling हो, is, चालू झालंय. 90% of those industries which have shut down because of financial mismanagement have probably shut down because of working capital. परत रिस्टार्ट कर ना. Let's see what
येस, चालू झालंय. आवाज. Working capital management is perhaps one of the more important aspects of finance management. Okay. Many of us are aware that financial mismanagement has been the single biggest cause of industrial sickness. There are some who attribute almost 90 to 95% of the reasons for businesses shutting down to financial mismanagement. Now, I don't have the statistics to support this, but my own feeling is that probably 90% of those industries which have shut down because of financial mismanagement have probably shut down because of working capital mismanagement. So let's see, what is working capital? Where does it appear in your balance sheet? Let's take a look at a typical balance sheet. A balance sheet being a statement which represents liabilities on the left-hand side and assets on the right-hand side. Liabilities are reflecting the sources. Liabilities tell you where the organization has raised its money from. An organization will usually get part of its funds from the owners. When owners contribute money, it appears under a heading called share capital. Owners not only contribute directly, but very often, instead of giving away all the profits to the owners as dividends, some of the profits are retained within the business. And the retained profits effectively become an indirect contribution from the owner. And retained profits appear as reserves. So organizations get money from owners in two ways: direct contribution in the form of capital, indirect contribution in the form of plowed back profits. Outsiders contribute in two ways also. They either give you loans in cash, which appear under a heading called loans or long-term loans over here. And outsiders contribute money indirectly. Instead of giving you money, sometimes you go to a supplier and request him to supply you goods and not charge you for the next few days or few weeks. And that would appear under a heading called current liabilities. This money raised by organizations is used in two ways. Every organization, doesn't matter what it does, invests a substantial portion of its money in the creation of infrastructure. Fixed assets represent the infrastructure. You need to invest money in land, in building, in machinery. If you are not a manufacturer, you're a trader, you still need to invest money in buying a showroom or a go down. If you're a software organization, you still need to buy equipment and furniture and so on. So part of your money goes in the creation of infrastructure. But one must never forget, you should not exhaust all the money raised in the creation of infrastructure alone. Please make sure there is a certain amount of money left so that you can put to use the infrastructure that you have created. And that money is called working capital. Why do you need working capital? Imagine you are a manufacturing organization and you spent a substantial amount of money in buying land and building and machinery, and now you're all set to start manufacturing operations, and along comes a customer and he says, here is an order worth a couple of million. The chances are you have to be a very, very lucky organization for a customer to walk in and say, here is an order for a couple of million, and here is a check for 2 million. Use my money and buy the raw materials, use my money and hire the workers and produce the goods and give it to me. Chances are you'll merely get the order, not the money. And therefore, having created the infrastructure, you now need more muscle power. You need the ability to be able to buy raw materials. You need some more money so you can hire workers and supply the goods. Therefore, one component of working capital is cash. Every organization must maintain a certain minimum level of cash so that irrespective of customers giving you money, you can't avoid paying your wages just because customers haven't paid you. You can't avoid meeting your overheads. You can't avoid paying rent. Every organization has to maintain, in addition to an investment in fixed assets, a certain minimum level of cash and bank balance. You also need to invest money so that you can buy and store inventory. Not only you need to go and acquire raw material on receiving an order, but prudent organizations would, in anticipation of orders, buy raw material and stock them so that the moment you receive orders, the production begins. And thirdly, not only would you normally not be lucky enough for a customer to walk in with an order along with a check, but chances are once an order is received and once you spend more money and produce the goods and you go to a customer and say, here is the material that you'd asked for,
And what about the money? Chances are the customer will say, fine, thank you very much. Now come back 60 days later and collect your money. So you need more working capital so that you can afford to give credit to your customers. 3 components of working capital. Typical organizations need to invest in liquid cash so that your functioning goes on uninterrupted. They need to invest money in acquiring and storing inventory, and you need money so that you can afford to give credit to your customers. Fixed assets is probably a one-time investment, even though in many cases, not always, in many cases, the investment in fixed assets is larger in quantum than the investment in current assets. But not to forget that fixed assets is a permanent investment. Fixed assets is a one-time investment. You don't buy land building every day. You don't buy machinery every day. Land probably might be once in a lifetime. Building also maybe once in 10 years. Machinery you may have to buy once in every few years. But working capital is a constant requirement. Fixed assets are a permanent investment. Working capital is circulating. Fixed assets probably might need a larger investment upfront. Working capital may need lesser amount of money, but working capital is a constant requirement. And in fact, in a growing business, it's a constantly growing requirement. And therefore, working capital can very often be depicted as a cycle. Today you have cash. You spend this cash and buy raw materials. It gets converted into raw material inventory. When raw material inventory gets processed, it becomes finished goods inventory. When finished goods inventory gets sold, it becomes receivables or debtors. When debtors pay you, it becomes cash again. Cash goes a full circle and comes back in the form of cash. And one of the tricks in good working capital management is to shorten this cycle. Shorter cycles mean more profits. For example, if there are 2 of you manufacturing the same thing, same investment in your business, and let's assume both of you are given 1 million as working capital. Now, the first person says, I understand I must invest part of my money in buying and storing inventory. So how much inventory do I buy? Under no circumstances must I fall short of raw materials so that my production cycle never suffers. So what I'll do is I'll keep raw material equal to 3 months requirement. So his inventory is equivalent to 3 months of requirement. Then he says, I've got to make sure that my end product is absolutely flawless. And I need to spend enough time in making sure that the final product is without a fault so that my customers are happy. And I need at least 1 month to convert my raw materials into finished products. And he also says, I understand the need to maintain finished goods inventory. In this age of competition and globalization, I really can't expect my customers to come and say, here is the order, and I tell them, come back after a month or 2 months and collect the product. I must make some goods and keep them ready. You want to buy a car? You can't place an order today and collect it 30 days later. You're going to walk into my showroom and not only choose your model, but choose your color and any specification that you need. And therefore, I need to maintain finished goods inventory. How much finished goods? Let's say I need 1 month worth of finished goods inventory. And he says, I also appreciate that customers very often don't pay cash. And if I insist on cash, they probably might go to my neighbor who says, take it today and pay later. And therefore, business exigencies demand that I must give credit, and I have to give about 3 months of credit. Tell me, how long will his working capital cycle take? Here is 3 months of inventory, 1 month in the production process, another 1 month of finished goods inventory, and 3 months between customers paying you. 3 plus 1 plus 1 plus 3 is about 8 months. How many cycles can he achieve in a year? If 8 months is one cycle, then in 12 months, he will achieve about 1.5 cycles. If you give him 1 million as working capital, he has taken it around 1.5 times. So at the end of the year, his turnover would be 1.5 million. Add a profit component, it might be 2 million. His next door neighbor, a friend of his, doing exactly the same thing, having the same machine, same product, you give him 1 million. This person says, I also understand the need for keeping inventory, but why on earth should I keep 3 months of inventory? Let me have tighter inventory controls. Let me be a little more efficient in inventory management, but perhaps I can cut it down to 1 month. So his raw material inventory is 1 month. He says, I also believe in having an excellent product. I'm not going to compromise on quality, but doesn't mean if I have to have a wonderful product, I need to spend a long time in the production process. I will have quality control measures put in. I will make sure my end product is perfect, but probably I can reduce it to 15 days.
He also says, maybe I can bring down my finished goods inventory to 15 days. And when his customers come to buy, he realizes the only factor to buy is not the credit period, maybe a little more customer service. Maybe he gives some discounts or whatever, but somehow manages to reduce his credit period to about 1 month. How long does his working capital cycle take? Here is 1 month of inventory, 15 days of production process, 15 days of finished goods inventory, and 1 month in the form of debtors. His working capital cycle takes 3 months. You've invested the same 1 million, but 3 months, one cycle. In a year, he takes it around 4 times. So he manages to achieve a turnover of 4 million. Add a profit component, it might be 6 million. The neighbor doesn't understand. What is he doing different? The only difference between the earlier fellow and him is that his working capital management is more efficient. One rule that applies to working capital as much as it applies to any asset over here, and that is less investment is bad and more investment is worse. Why is less investment bad? That's pretty obvious. If you maintain less inventory than necessary, chances are your production schedules go haywire. If you maintain less cash balance than necessary, probably come the first of the month and your workers are standing there for salary and you don't have the money to give them salary. If you give less credit than what your circumstances demand, probably you start losing orders. So why less working capital is bad is pretty obvious, but why is more worse? Would it be better if I had more inventory than I needed, more cash balance than I needed? You must always remember that nothing can appear on this side of the balance sheet which hasn't been financed from this side. Not a single asset could have been created except from money which has come from here. And none of these sources of money are free. Your businesses are funded by owner's capital. What is the cost of owner's capital? I've said it before in some of the earlier sessions. Probably the most expensive source in an organization is the owner's money. You wouldn't mind borrowing at maybe 10%, but no owner would like to invest in a business which generates a return of 10%. Owner's money is probably the most expensive money. Sometimes we attribute almost 20 to 30% to this. Plowed back capital, plowed back profits. When businesses reinvest profits, you must understand that if the business had not reinvested profits, it would have given it away to owners as dividends. Under what circumstances can you justify plowing back profits into the business? The only reason where you can justify is the organization has to consider, if I give it to my owners as dividends, what can they do with that money in their individual capacity? If I retain it in the business, how much can the business earn on that money? Only if the business thinks I can earn on owners' money more than what the owners can earn for themselves, only then you're justified in retaining money within the organization. And therefore, we always feel we've got to attribute an opportunity cost to this. So owners' money costs the organization. Reserves also have a cost. Long-term loans obviously have a cost. You're paying interest on that. Even creditors have a cost. Normally, when you go to a supplier and pay him for goods purchase, he doesn't ask you for interest. But the same supplier, had you gone to him earlier and said, instead of giving me material on credit, I'd like to pay cash. Will you give me a discount? I think every supplier will happily give you a discount if you pay him cash. You must understand there is not a single source which doesn't have a cost. What I'm trying to get at is, if every unit invested in a business has a cost, and the average cost could be anywhere, work out your own costs. Sometimes you'll find the average cost of capital might be anywhere from a minimum of, let's say, 18-20% up to sometimes 30 to 35%, depending on the proportion of how much of more expensive money do you have relative to the less expensive money. If there is a cost attached to every unit invested over here, you got to understand an organization will only prosper if all the investment over here earns for you either equal to the cost or greater. If your average cost of capital happens to be 25%, then the returns on these investments must be 25%. And now when you have more investment than necessary, it means those investments don't earn. Only those organizations will earn maximum profits where the investment in every asset is to its optimum level, not less, not more.
Less investment indicates shortage of capital. More investment indicates these are non-performing assets and therefore don't earn for you. When you have larger proportion of non-performing assets, the burden on performing assets is that much more. And therefore, working capital has to be brought down to the minimum level necessary, whereby the organization functions without a hitch. How do you finance working capital? That's another critical area of working capital management. As I've already mentioned, all these assets are funded by these liabilities. This is the sources side, and this is. हॅलो, कुठपर्यंत कंटिन्यू करायचंय? एवढंच दाखवायचं होतं आपल्याला. एवढंच ना? हो हो. थांबवू का? हो, थांबव ना. ओके. परत मला लॅपटॉप अभिजित म्यूट आहेस. ओके, ऐकू येतं आता? हो हो येत आहे. ओके, सो आय अगेन शेअर द स्क्रीन. सो आता आपल्याला बघायचं आहे की वर्किंग कॅपिटल म्हणजे काय. तर टोटल फायनान्स मध्ये आपल्याला लागणारा जो वेळ आहे, म्हणजे ज्या तारखेला आपण मटेरियलसाठी परचेस करण्यासाठी पैसे देतो आणि त्यातनं ऍक्च्युली आपण प्रोडक्शन करतो. प्रोडक्शन झाल्यानंतर त्याच्यातनं ऍक्च्युली आपल्याला जे काय वेळ लागतो कस्टमरसाठी, काय फिनिश गुड्स ठेवले, काय ठेवले, आणि त्यातनं मग क्रेडिट पिरियड ऍड केला कस्टमरचा, टोटल वेळ जो लागतो आणि त्याला जे काय मॅनेजमेंट आहे त्याला म्हणतात वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट. ठीक आहे. सो जेवढा आपण जास्तीत जास्त लवकर ती सायकल कम्प्लीट करू, जे आपल्याला शिकवलं लिडरशिप मध्ये, की भाजीवालीचा जो आपल्याला एक्झाम्पल आहे की सकाळी ती भाजी आणते आणि संध्याकाळी ती सगळी संपवते आणि परत दुसऱ्या दिवशी नवीन आणते. 365 तिचं ते टर्न्स होतात. दॅट इज द बेस्ट वे ऑफ डुईंग इट. आणि व्हेरॅज आपल्याकडे इफ यू सी, आपल्या जर का वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट बघितलं तर आपली पोझिशन जी आहे करंट लायबिलिटीज आणि करंट ऍसेट्सची, त्यावरनं आपल्याला आपली करंट रेशो, करंट किंवा क्विक रेशो हे रेग्युलरली मॉनिटर करायला पाहिजे, जे आपल्याला मागच्या सेशनमध्ये शिकवलेत. सो जर का आपल्याला आपलं रेशोज इम्प्रूव्ह करायचे असतील, करंट रेशो जनरली 2:1 आणि क्विक रेशो 1:1 असा पाहिजे. हा आयडियल आहे. ह्याच्यापेक्षा 2चा 2.5 किंवा असं झालं तरी चालेल, पण 2 पेक्षा कमी शक्यतो नाही पाहिजे. 2:1 हा पाहिजे. सो जे काय तुम्हाला याच्यासाठी ऍक्शन्स घ्यायला लागतील, दॅट सगळ्या लीन रिलेटेड असतील. प्रोडक्शन इम्प्रूव्ह करणे, इन्व्हेंटरी मॅनेजमेंट इम्प्रूव्ह करणे, रेग्युलर स्टॉक चेकिंग करणे, त्या स्टॉकचं ऍक्च्युअली व्यवस्थित युटिलायझेशन होते की नाही बघणे, 1S, 2S, 3S, 4S करणे, त्याच्यातनं होणारा जो काय रेड टॅग एरिया निर्माण होतो तो रेड टॅग एरिया क्लिअर करणे, हे सगळ्या ज्या WCPच्या ज्या ऍक्शन्स आहेत त्या जर का आपण घेतल्या तर करंट रेशो आणि क्विक रेशो आपले इम्प्रूव्ह होतील. सो हा आपल्याला अभ्यास आहे की जो काय आपला वर्किंग कॅपिटल मधनं होणारे जे काही रेशोज निर्माण होत आहेत ते जर का नीट मॅनेज केले तर ते काय मॅनेज करून कसं इम्प्रूव्ह होईल, ऍक्शन प्लॅन बनवायचं आहे. सो हा होमवर्क सगळ्यांना करता येईल. येस. क्लिअर आहे ना. म्हणजे वर्किंग कॅपिटल म्हणजे काय, तर हे 2 रेशोज आणि वर्किंग कॅपिटल मधले हे 2 रेशोज इम्प्रूव्ह. ह्याच्यामध्ये अजून एक इन्व्हेंटरी टर्नअराउंड रेशो पण असतो,
तोही तुम्ही बघू शकता, कारण त्याच्यामध्ये तुमची इन्व्हेंटरी किती वेळा रोटेट होते. जितकी जास्त वेळा रोटेट होईल तितकी जास्त वेळा तुम्हाला वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट चांगलं होईल. ओके, सो हे आपल्याला रेशोज इम्प्रूव्ह करायचं, ऍक्शन प्लॅन बनवायचं आहे. लेट्स गो नेक्स्ट. सो अल्टिमेटली हे जे मागच्या वेळेस शिकवलं होतं ना, कॉर्पोरेट लिक्विडिटी कॅश सायकल, ह्याच्यामध्ये काय असतं बघा, रॉ मटेरियल वर्क इन प्रोग्रेस हे आपण परचेस करण्यात मटेरियल घेतो, लेबर आणि एक्सपेन्सेस देतो, मग फिनिश गुड्स तयार होतात. ते फिनिश गुड्स मधनं आपण ऍक्च्युअल सेल करतो, त्याच्यामुळे डेटर उभा राहतो म्हणजे अकाउंट रिसिवेबल. त्यातनं आपण अकाउंट रिसिवेबलला पैसे देण्यासाठी शॉर्ट टर्म लोन फॅसिलिटी घेतो किंवा आपल्याकडे स्वतःची काही कॅश असेल तर ती वापरतो. त्यानंतर ऍक्च्युअली आपल्याला जेव्हा त्यांचे पैसे येतील तेव्हा आपण अकाउंट्स पेएबलचे पैसे देतो आणि टोटल ही कॅश सायकल तयार होते. ह्याच्यामध्ये बँकेतनं अजूनही पैसे इंटरेस्ट, टॅक्स, डिव्हिडंड, लोन रिपेमेंट किंवा कॅपिटल एक्सपेंडिचर करण्यासाठी वापरले जाते. आणि न्यू कॅपिटल, लॉंग टर्म लोन्स किंवा सेल ऑफ फिक्स ऍसेट्स, यातनं जर का तुम्ही खर्च जो काय ह्याच्यातनं न्यू कॅपिटल इंट्रोड्यूस केलं किंवा लॉंग टर्म लोन्स घेतले किंवा फिक्स ऍसेट सेल केले तर ते पैसे आत येतात. ह्याच्यात अजून एक ठिकाणी पैसे येतात म्हणजे प्रॉफिट आणि डेप्रिसिएशननी. सो ह्या सायकल मधनं जनरेट होणारा प्रॉफिट हा आपल्याला याच्यामध्ये ऍड होत असतो आणि तो शेवटी रिझर्व्ह अँड सरप्लस मध्ये ऍड होतो. आणि डेप्रिसिएशन हा एक्सपेन्स आहे जो तुम्हाला तुमच्या कॅपिटल फिक्स्ड ऍसेट्स मधनं म्हणजे जे आपण लॉंग टर्म ऍसेट्स तयार करतो त्याच्यामधनं येणारा जो डेप्रिसिएशन शेड्यूल येतो त्यातनं तुम्हाला एक डेप्रिसिएशन अमाऊंट डिडक्शन म्हणून मिळते, जी इन्कम मधनं रिडक्शन होते आणि दॅट ऑल्सो ऍड्स इन टू द लिक्विडिटी सायकल. सो हाऊ मेनी टाइम्स वी रोटेट दिस एंटायर प्रोसेस इज गोइंग टू बी चॅलेंजिंग. आणि तोच चॅलेंज त्यांनी सांगितलं ना अनिल अंबानी की majority of the time he has observed that financial mismanagement ह्या वर्किंग कॅपिटल सायकल मधल्या मिसमॅनेजमेंट मुळे होतात. आणि त्या व्हायला सुरुवात होताना आपल्याला बरेच वेळा लक्षात येत नाही आणि त्या लक्षात येण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला लक्ष ठेवायचं, स्पेशली करंट रेशो, क्विक रेशो, इन्व्हेंटरी टर्नअराउंड रेशो. त्यानंतर जे काय आपण 3 प्रिन्सिपल्स बघितले की लॉंग टर्मला वापरायचे, शॉर्ट टर्मला वापरायचे आणि लॉंग टर्म शॉर्ट टर्मला कधीतरी वापरा, पण कधीही शॉर्ट टर्म लॉंग टर्मला वापरू नका. तर हे प्रिन्सिपल्स आपण फॉलो करतोय की नाही हे बघणे आणि किती फास्ट आपण रॉ मटेरियल, वर्क इन प्रोग्रेस, फिनिश गुड्स कन्वर्ट करून त्याचं सेल्स करतो आणि सेल्स मधनं लवकरात लवकर कॅश रिकव्हर करून पेएबल्सला देतो, जेणेकरून आपलं हे कॅश सायकल फास्ट होईल, जेणेकरून आपलं वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट सुधारेल. So all this brings down to this ultimate corporate liquidity cash cycle. हे मागच्या थोडंसं एक्सप्लेन केलं होतं भारतीने. आय थिंक आता जर का तुम्ही वर्किंग कॅपिटलचा जो व्हिडिओ बघितला मॅनेजमेंटचा त्यातनं हे जास्त क्लिअर झालं असेल तुम्हाला. आता ह्याच्यामध्ये कोणाला काही डाऊट आहेत का? ती रिसिवेबल म्हणजे काय, पेएबल म्हणजे काय, शॉर्ट टर्म लोन फॅसिलिटी काहीतरी, डेप्रिसिएशनचे पैसे ऍड कसे होतात, काही प्रश्न असतील तर आता विचारा. सचिन, तुला काय आहेत का प्रश्न? बोला बोला. कॅपिटल एक्सपेंडिचर जे आपण करतो आफ्टर अकाउंट्स पेएबल, म्हणजे ते खाली इंटरेस्ट, टॅक्स, डिव्हिडंड, लोन रिपेमेंट आणि कॅपिटल एक्सपेंडिचर, ते आपण प्रॉफिट मधनं करत नाही का कॅपिटल एक्सपेंडिचर? जनरली कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणजे काय रे, तर तू मशीन्स घेतले, नवीन इक्विपमेंट घेतलं किंवा तू काही लॉंग टर्म लँड बिल्डिंग मध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असशील तर जनरली यू विल हॅव टू टेक सम लोन फॅसिलिटी. सो आयदर देर हॅज टू बी 60, म्हणजे तू असं म्हणू शकतो की 25 ते 30% तुला स्वतःचे पैसे घालावे लागतील आणि उरलेली बँक तुला टर्म लोन देईल. सो जी काय 25-30% पैसे तुझे घालायचे आहेत ना ते तुला ह्या अल्टिमेटली प्रॉफिट किंवा डेप्रिसिएशन किंवा कॅश किंवा शॉर्ट ह्याच्यातनं घ्यायला लागतील, म्हणजे या बिझनेस सायकल मधनं क्रिएट करायला लागतील ना, तू काही नवीन आणू शकणार नाही कुठनं. बरोबर. सो दॅट इज हाऊ यू हॅव टू क्रिएट सम फंड्स. म्हणून ते डेप्रिसिएशन अमाऊंट आम्ही म्हणतो की शक्यतो तुम्ही वेगळ्या अकाउंटला जमा करत राहा ज्यातनं ती ग्रो होत राहील, सो दॅट यू कॅन यूज दॅट डेप्रिसिएशन अमाऊंट फॉर कॅपिटल एक्सपेंडिचर विच इज युअर पोर्शन ऑफ द investment and bank will give on top of it. So 25 to 30% you have to invest and balance will be given by banks.
एनिथिंग एल्स? कल्याण, तुला काय ऍड करायचंय का? हॅलो. नो नो नो, गो ऑन गो ऑन. ओके. सो आपण आता ना सगळ्यात महत्वाच्या आणखीन एका ठिकाणी येणार आहोत, ज्याचं नाव आहे कॉम्पोनंट्स ऑफ एन ऑपरेटिंग कॅश सायकल. भारती, आर यू रेडी टू टेक इट ऑर आय शुड कंटिन्यू? कंटिन्यू कर ना, चालेल. ओके. हॅलो. सो आपण आता, हा बोला बोला. एक प्रश्न विचारू का? बोला ना. आपण म्हणतो की शॉर्ट टर्म लॉंग टर्मच्या साठी वापरायचं नाहीत हा याच्यामध्ये, की प्रॉडक्ट डेव्हलपमेंट ही ऍक्टिव्हिटी ही बेसिकली सॉर्ट ऑफ लॉंग टर्म याच्याशी रिलेटेड आहे. तर प्रॉडक्ट डेव्हलपमेंट मध्ये जी काही इन्व्हेस्टमेंट केली जाते ती फायनली सेल होऊन रिकवर होईलच अशातला भाग नसतो. इट इज सम सॉर्ट ऑफ कॅपिटल इन्व्हेस्टमेंट सारखी देखील होऊ शकते काही बाबतीमध्ये. करेक्ट. तर त्या केसमध्ये हा रूल कसा अप्लाय करायचा का नाही, का सेमच कंटिन्यू करायचा? So for example, you will have to have a R&D kind of budget, correct? Now that budget, some portion you have to fund, and if you are doing it, you can also approach banks to give you a long-term loan for that expenditure. So R&D साठी तुम्हाला माहिती असेल तर MSME also gives lot of facilities, and SIDBI also gives lot of facilities. So that those are all considered to be long-term, because I don't know how much is the time lag for your product development. But it may extend more than 1 year, financial year, right? But I would like to add, banks give a project also. Project loan म्हणून पण ते टर्म लोनचाच प्रकार करून देतात, बसून देतात त्याच्यामध्ये. एक्झॅक्टली. पण R&D साठी सेपरेट फायनान्सिंग होऊ शकतं त्या केसमध्ये? होऊ शकतं. येस येस येस. रिपोर्ट म्हणून केला ना R&Dचा. इथं सुहास आहे का? सुहास शिंदे. सुहास शिंदे आहेत का? गेले बाहेर. एनिवे, तर त्यांच्याकडे किंवा गजानन खोत हे दोघं जण जेव्हा थर्मॅक्सला होते, थर्मॅक्सला ते R&D डिपार्टमेंट मध्ये होता गजानन, अँड ही यूज्ड टू गेट सेपरेट बजेट्स, अँड दॅट आउट ऑफ विच सम पोर्शन वॉज इन्व्हेस्टेड बाय थर्मॅक्स अँड लॉट ऑफ पोर्शन वॉज गिवन बाय बँक्स. ओके ओके, लेट्स गो अहेड. सो आपण आता ना अजून एक मुद्दा ऍड करायचा आहे. जर ते प्रोजेक्ट वर्षभराच्या आतला कम्प्लीट होणार असेल ना, तर इट कॅन बी ट्रीटेड एज शॉर्ट टर्म. विदिन द फायनान्शियल इयर असेल तर यू कॅन ट्रीट एज अ शॉर्ट टर्म. शॉर्ट टर्म, आणि ते सीसी मधली एनहान्समेंट घेऊ शकतो आपण, की मला याच्यासाठी वेगळी सीसी एनहान्स करून द्या, किंवा असेल तर सीसी मधलंच वापरू शकतो आपण त्याच वर्षी पूर्ण होणार असेल तर. ओके. ऍक्च्युअली इट्स अ प्रॉडक्ट डेव्हलपमेंट असेल तर ती बेसिकली इंटरनल इन्व्हेस्टमेंट आहे, आणि ती एनकॅश कधी होईल हे थोडंसं प्रेडिक्टेबल नसू शकतं त्या केसमध्ये. असेट मध्ये जे आपण टाकतोय ना, पण ती इन्व्हेस्टमेंट त्या वर्षाचीच असेल ना, विदिन अ इयर, तर ती शॉर्ट टर्म धरली जाते, लॉंग टर्म नाही धरली. लॉंग टर्म म्हणजे त्याचं तुम्ही खूप वर्ष एन्जॉय करणार आहात. ओके ओके, फाईन, ठीक आहे. ओके, आता आपण ना ऑपरेटिंग कॅश सायकल, जो मगाशी आय थिंक कोणाचा तरी एक प्रश्न होता, मी विसरलो होतो ना, तर ते ऑपरेटिंग कॅश सायकल म्हणजे काय, आय थिंक विजयचा प्रश्न होता, म्हणजे कसं बघायचं, तर काय करायचं. सो आता मी तुम्हाला पहिले एक्सप्लेन करतो, आणि त्याच्यानंतर आपल्याला स्वतःचा एक्झाम्पल म्हणून घ्यायचंय, आणि मग ते परत आपण इथे तो एक्झाम्पल सोडवणार आहे. ठीक आहे. सो ऑपरेटिंग कॅश सायकल म्हणजे काय, तर टोटल सायकलला जो टाइम लागतो, की जेव्हा तुम्ही इन्व्हेंटरी ऍक्च्युअली तुमच्याकडे परचेस करता आणि ऍक्च्युअली तुम्हाला पेमेंट रिसीव्ह होतं, या दोन मधला जो डिफरन्स आहे, जे काय सायकल आहे, जे मगाशी अनिल लांबाच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं, ते आपण फक्त एक एक्स आणि वाय ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. ओके. त्याच्यामध्ये आता असं धरा की ज्या वेळेस तुमची इन्व्हेंटरी येते तेव्हापासून ऍक्च्युअली तुमचे जेव्हा सेल होतो किंवा गुड सोल्ड होतात, ते एक काहीतरी लाईन आहे, आणि इथं लेफ्ट साईडला जी दिसते तर त्याच्यामध्ये टोटल आपल्याला इतके दिवस इन्व्हेंटरी होल्ड करायला लागते, आणि राईट साईडची जे टोटल डिफरन्स आहे तो आपल्याला डेज ऑफ अकाउंट्स रिसिवेबल, म्हणजे तेवढे दिवस आपल्याला पेमेंट यायला लागतात, कारण काहीतरी क्रेडिट पिरियड आपण आपल्या कस्टमरला देत असतो. ह्यातनं मात्र काही ठिकाणी तुम्ही बघाल तर इन्व्हेंटरी आपण बरेच वेळा कॅशवरती घेत नाही, त्याला क्रेडिटवर घेतो, त्यामुळे क्रेडिटर्स असं आपण त्यांना म्हणतो, किंवा ती जी काय आपली करंट लायबिलिटी म्हणून आहे, त्याच्यामध्ये काही पैसे तुम्हाला त्यांनी पेमेंट इन्व्हेंटरीसाठी उशिरा करायचे, म्हणजे कदाचित 30 दिवस 60 दिवस वॉट एव्हर,
तर दोज आर द डेज ऑफ अकाउंट्स पेएबल. तर हे पैसे सुद्धा आपल्याला त्यातनं एक लाईन मारलेली आहे ज्याच्यात ते तुम्हाला कॅश मध्ये ऍड होतात. सो टोटल तुमची जी ड्युरेशन ऑफ कॅश इज टाईड ही डिफरन्स बिटवीन पेमेंट फॉर इन्व्हेंटरी अँड डिफरन्स बिटवीन पेमेंट रिसिव्ड अशा पद्धतीने होत असते. करेक्ट? इथपर्यंत क्लिअर आहे का? येस. ओके. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल देणार आहे. आपला मगाचा जो एबीसीचा जो एक्झाम्पल होतं एबीसी कंपनीचं. ओके, लेट्स गो बॅक टू दॅट एक्झाम्पल. ही एबीसी कंपनी समजा आपण 2009चं बॅलन्स शीट त्याचं घेतलं, ठीक आहे ना. त्याच्यात ऍक्च्युली आपल्याला पीएनएल पण लागेल, पण ठीक आहे आपण ट्राय करू त्याच्यात. ओके, लेट अस नॉट गो हिअर. एखादा कोणाच्याकडे आता त्याचं करंट लास्ट इयरचं बॅलन्स शीट किंवा प्रॉफिट अँड लॉस अकाउंट ऑन आता तुमचे जे लॅपटॉप वरती आहे त्यांना कोणाला शेअर करता येईल? मी एक तुमचं एक्झाम्पल घेऊन हे दाखवणार आहे की कसं आपल्याला हे कॅल्क्युलेट करता येतं. एनीबडी वॉन्ट्स टू शेअर? एनीबडीज लास्ट इयर 19-20, 18-19 एनी बॅलन्स शीट अँड प्रॉफिट लॉस अकाउंट. तुम्ही मला दाखवले नाही तरी चालेल, मी प्रश्न विचारतो तेवढे फिगर सांगा फक्त. एनीबडी वॉन्ट्स टू शेअर? माझा प्रश्न कळलाय का? त्यांचे स्वतःची बॅलन्स शीटचा आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचे फिगर्स सो दॅट वी विल कॅल्क्युलेट युअर ऑपरेटिंग कॅश सायकल. आता मग नावं घेऊन बोलवायला लागेल मला. मिलिंद, सर तुमचा डेटा मला कोणी पुढे येत नसेल तर आय हॅव टू कॉल फॉर फिगर्स ना. निलेश, संतोष, तुषार, सागर. सर माझ्याकडे आहे बॅलन्स शीट. आहे, ठीक आहे. मग त्याच्यातलं तुम्ही मला सेल सांगू शकता कुठल्या वर्षाचा आहे तो? हो सांगतो. मी 19-20चा घेतोय. ओके, व्हॉट इज द सेल्स? तो प्रॉफिट लॉस मध्ये जावं लागेल. सेल आहे 5,31,00,000. ओके, तो डिवाइड बाय 365 करा. हे सगळ्यांनी जरा लिहून घ्या बरं का, तुम्हाला नंतर मी सांगणार नाहीये परत हे कसं करायचं हे आत्ताच सांगतोय. सो आपला जो सेल्स आहे तो 5,31,00,000. 31,00,000 पुढं काय क्रॉस पकडायचं ना. 5,31,00,000 पुढे सांगा ना, फिगर टोटल सांगा. अच्छा, 5,31,51,526. सो ही जी टोटल 531,51,526 याला डिवाइड बाय 365 करायचं. 531,51,526 डिवाइड बाय 365 किती आलं फिगर? 145,620. तर तुमचा 1,45,620 हा डेली सेल झाला. ओके ओके, आता बघा तुमचा जो टोटल डेटर्स आहे ते किती आहे? करंट डेटर्स करंट ऍसेट्स मध्ये असेल बघा. एक मिनिट. करंट डेटर आहेत 100,15,445. ओके, सो 100,15,445. क्रेडिटर्स किती आहेत? क्रेडिटर आहेत 94,77,516. ओके, इन्व्हेंटरी क्लोजिंग स्टॉक. इन्व्हेंटरी क्लोजिंग स्टॉक क्लोजिंग स्टॉक 68,88,400. आणि ओपनिंग किती आहे? प्रॉफिट अँड लॉसला ओपनिंग स्टॉक आणि क्लोजिंग स्टॉक असतो बघा. किंवा बॅलन्स शीटला जाऊन इन्व्हेंटरी असेल तरी सांगा. ओपनिंग स्टॉक 63,28,200. नाही, बॅलन्स शीटला जाऊन इन्व्हेंटरी किती आहे ते सांगा. बॅलन्स शीट मध्ये
बॅलन्स शीट मध्ये आमची इन्व्हेंटरी नाही दिसत आहे, सर. करंट ऍसेट्स मध्ये असेल ना, डेटर, स्टॉक, कॅश बॅलन्स असेल ना तिथे. डेटर्सच्या खालीच असते. सनरी क्रेडिटर आहे, डेटर्स, कॅश इन हँड नाही. टॅलीचं आउटपुट याच्यामध्ये इन्व्हेंटरी नाही दिसत आहे, सर. ठीक आहे, आपण आता स्टॉक धरू 68 लाख. ठीक आहे, आता काय करा, डेटर्स तुम्ही 100,15445 केलं ना, त्याला डिवाइड बाय पर डे सेल करायचा 145620. डेटर्स 100,15445 डिवाइड बाय 145620. 100,15445 15445 divided by 145620. 1456240. 620 नुसतं. हा सर. अरे बाकी कोणीतरी मदत करा ना, काय सगळे आपापलं जेवायला गेले का काय? 68.77 आलं सर. 69 पकडू आपण, हे 69 डेज झालं. ठीक आहे, क्रेडिटर्स घे 94777516 9477516516 डिवाइडेड बाय 145620. 145260 620 हो, काय 65. ओके, आणि 68,88,400 68,88,400 डिवाइडेड बाय 145620. 145620 किती दिवस आले? 47 डेज. आता बघा, तुमची ती टोटल इथं जी येतात, तुम्ही समोर तुमच्या स्क्रीन मध्ये दिसते ना, सो युअर अकाउंट्स पेएबलचे 65 डेज आहेत. ओके, डेज होल्डिंग इन्व्हेंटरी आहे 47 डेज. डेज ऑफ अकाउंट रिसिवेबल आहे 69 डेज. सो टोटल टाइड अप कॅश किती आहे बघा. ओके, आता बघा, तुमची जी टोटल इथं दिसत आहे 65 डेज क्रेडिटर्सचे, हे दिसतंय इन्व्हेंटरी 47 डेज, बरोबर आहे, आणि ही दिसते 69 डेज. सो 69 प्लस 47 किती झाले? 51 आले. हा, 51 आली ड्युरेशन कॅश टाइड अप. नाही, पहिले 47 प्लस 69 करा ना. 47 प्लस 116 सर. 116. सो टोटल तुमची जी ओसीसी आहे ना, ती 116 आहे. त्यातनं तुमचे 65 वजा केले 116 मधनं, तर 51 डेज येतात ना. किती येतात? 116 मायनस 65. 51 सर. करेक्ट. सो 51 डेज तुमची टोटल कॅश इज हेल्ड अप. आता 51 इंटू 145620 करा. 145620 किती आली अमाऊंट? 7426 620. 7426 620. तुमचं सीसी किती आहे? साधारणपणे 1 CR आहे. 1 CR, पण युटिलाइज किती होते? एवढीच होते. 1 CR युटिलाइज होते. म्हणजे तुम्ही ऍक्च्युली तुमच्या रिक्वायरमेंट पेक्षा जास्त सीसी युटिलाइज करताय. सो 74 लॅक्सच्या लेट्स से 75 किंवा 80% तुम्हाला सीसी मिळायला पाहिजे. आता हे कोणाला कळलेलं नाहीये सांगा मला. सर आम्हाला कळलं नाहीच आहे हे जे तुम्ही फटफट केले ते. फिगर घेऊन केलेत मी. काय केलं सांगतो. टोटल तुमची जी काय फॉर्म्युले ते सांगितलं तर बरं होईल, जरा हेल्पफुल. काही फॉर्म्युले नाहीच आहेत. त्यात सिंपल विषय असा आहे की तुमची जी टोटल सेल्स आहे, सेल्स ते 365 नी भागायचं. डेली सेल आला, पर डे सेल आला का? बरोबर. हा, डेटर्स जी काय फिगर असेल त्याला पर डे सेलनी डिवाइड करायचं, तर नंबर ऑफ डेज डेटर्स येतात. अच्छा. सिमिलरली क्रेडिटर्स जे व्हॅल्यू आहे त्याला परत डिवाइड बाय डेली सेल करायचा, म्हणजे नंबर ऑफ डेज किती क्रेडिटर्स आहे ते येतं. सिमिलरली इन्व्हेंटरी डिवाइड बाय पर डे सेल करायचा, तो नंबर ऑफ डेज इन्व्हेंटरी येते. आणि हा जो समोर तुम्हाला चार्ट दिसतो याच्यात ते फक्त फिगर टाकायच्या, आणि ही जी पिंक स्लिप दिसते ती काढायची. ड्युरेशन कॅश इज टाइड अप. अच्छा अच्छा. सगळ्याला डेली सेलने डिवाइड करायचं.
डेली सेलने डिवाइड करायचं. क्रेडिटर्स आणि इन्व्हेंटरी तिन्हीला डेली सेलने डिवाइड करायचं. येस. ऍड करू का? आपला एका दिवसाचा जो सेल आहे ना, तो कुठे कुठे अडकलेला आहे, तो डेटर मध्ये, क्रेडिटर मध्ये आणि इन्व्हेंटरी मध्ये, हे 3 मध्ये पर डे ला आपण डिवाइड केलं ना, ते डेज कन्वर्ट होतात. ओके. एका दिवसाचं सेल. ओके. सो तुमची टोटल मगाशी ह्याच्यामध्ये 116 दिवस गुणिले 1,45,620, तर साधारणपणे तेवढी तुमची ऑपरेटिंग कॅश सायकल आहे. मिलिंद कुलकर्णी सर, कळलं का? हो सर, कळतंय. म्हणजे तुम्ही जर का 365 भागिले 116 भागिले 365 सॉरी 116 भागिले 365 केलं तर तुमचे तेवढे नंबर ऑफ टर्न्स ऑपरेटिंग कॅश सायकल होते वर्षातनं. त्याच्यामध्ये सर डेज ऑफ अकाउंट पेएबल पकडायचं नाही का? हा, पकडले ना. हे काय डेटर्स म्हणजे डेज ऑफ अकाउंट पेएबलच आहे ना. ओके. सॉरी, क्रेडिटर्स. ओके ओके. ते 65 दिवस वजा केले ना आपण. ओके. हे स्वतः करा, कारण हे त्याच्याशिवाय कळणार नाही. एक प्रश्न विचारू अभिजित? विचारा विचारा. हा जो ओसीसी आपण काढतो याच्यामध्ये बेसिकली आपण असं सांगतो ना की डेज होल्डिंग इन्व्हेंटरी प्लस डेज ऑफ अकाउंट रिसिवेबल याची टोटल करून मायनस डेज ऑफ अकाउंट पेएबल, म्हणजे यांच्या मिलिंदच्या केसमध्ये 69 प्लस 47 मायनस 65 म्हणजे 51 डेज आले सपोज. करेक्ट करेक्ट. So 51 days multiplied by daily sale. Yes. 145. So approximately काहीतरी त्यांना जी गरज आहे, whereas he is availing something like 1 crore. So correct. He is over financed by about 25 lakhs. Correct. असाच त्याचा अर्थ आहे ना? Yes, correct. In fact, त्याचं थोडक्यात काय होतं, दॅट मीन्स ही इज नॉट युझिंग हिज वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट इज नॉट राईट. ओके. आता त्यांनी काय केलंय बघा, जर का तुम्ही ह्याच्यावरनं रेशो काढला, आता त्याचा डेटर्स टू क्रेडिटर्स म्हणजे आपण म्हणतो ना करंट रेशो म्हणजे काय, डेटर्स प्लस म्हणजे ऍसेट जे आहेत, डेटर्स प्लस इन्व्हेंटरी. सो लेट से 1,68 lakhs आणि क्रेडिटर्स 94, ते 2:1 होत नाही ना. सो हिज रेशो इज ऑल्सो पुअर. कळलं का मिलिंद? हो, येस सर. So that means you have to work on your working capital management and operating cash cycle. You are using your money somewhere else, or it is not getting paid to the creditors in time. If this 25 lakhs that you are using as your cash credit was given to your creditors, 95 लाखाचे creditors 25 लाखांनी कमी झाले असते. कळलं की नाही? सो ते झाले असते किती? 70च्या बरोबर ना? 70 लाखाच्या अगेन्स्ट तुमचं 1,68. दॅट मीन्स यू हॅव बीन 2:1. कळलं तुम्हाला? येस. आणि क्विक रेशो कसा बघतात, त्यातनं इन्व्हेंटरी काढून टाकायची. सो डेटर्स अपॉन क्रेडिटर्स, सो तो तुमचा ऑलमोस्ट 1 आहे. पण दॅट इज ऑल्सो नॉट करेक्ट बिकॉज इट इज स्टील कन्सिडरिंग दॅट यू आर युटिलायझिंग मोर ऑफ कॅश क्रेडिट दॅन यू ऍक्च्युअली डिझर्व. So banks will check this. They keep checking this, okay? Yes. So यातनं काय काय शिकलो, टेकअवेज सांगा पटापट. चला. टोटल ऑपरेटिंग सायकल किती दिवसांची आहे हे याच्यातनं एक कळतंय. ओके. त्यातनं काय समजतं? त्यातनं आपले पैसे जे आहेत किती वेळा रोटेट होत आहेत ते कळते. ओके. म्हणजे आता या केसमध्ये 69 प्लस 47 म्हणजे 116 जे आले, तर 365 म्हणजे ऑलमोस्ट 3 टाइम्स इज द म्हणजे 3 ही सायकल झाली यांची असं म्हणायला हरकत नाही. करेक्ट. पैसे रोटेट होत आहेत. करेक्ट. आता आपल्याला ही सायकल वाढवत जायचंय ना. तो मगाशी जे अनिल लांबांनी सांगितलं की मॅक्सिमम तुम्ही 4, 5, 6 जेवढे सायकल कराल तेवढी तुमची प्रॉफिटेबिलिटी वाढत जाईल. बरोबर. So the number of times that you operate and keep rotating this cycle, then that will be better for you to generate more profits. So get less inventory, pay the accounts payable on time, get money from your customers on time,
automatically the cycle will improve. So where you have to work in WCP. And you have to also work in collection of your debtors. म्हणजे जर का तुम्ही क्वालिटी तुमची चांगली असेल आणि डेटर्स चांगले असतील तर तुमचे पेमेंट्स वेळेत येतील आणि ही सायकल फास्ट होईल. टॅलीमध्ये हे हेडिंग म्हणजे वर्किंग कॅपिटल टर्नओव्हर आहे का? टॅलीमध्ये आता आपल्याला हे जर ओसीसी बघायचं असेल तर हे वर्किंग कॅपिटल टर्नओव्हरच्या अंडरमध्ये येते का टॅलीमध्ये? टॅलीतलं मी एवढा हे नाहीये. I am not very good at it, but maybe I can check it and tell you what by tomorrow. But I will tell you, you can do it yourself. Now, this is very easy to do, right? सेल्स अकाउंट डिवाइडेड बाय वर्किंग कॅपिटल तेच आहे का? असेल रे, मी बघितलं नाही because I am not very good at tally. I don't use tally much. But here you have understood the process, na, how to calculate this. So will you be able to do it for yourself without tally? Yes. And how will it be useful? Very much. बाकीच्यांचं काय म्हणणं आहे? निलेश, संतोष, प्रतीक, प्रकाश, सुहास रायकर, उदय, बोला यार तुमचे पण काय प्रॉब्लेम्स असतील तर, बिकॉज वी हॅव स्टील गॉट टाइम. हॅव यू अंडरस्टूड दिस? व्हॉट आर युअर टेकअवेज? सर आमच्यासाठी इन्व्हेंटरी हा विषय नाही आहे. त्या व्यतिरिक्त मी हे करायचा प्रयत्न करतो आणि आय कॉल यू बॅक टू सी हाऊ इट कम्स. सो ही जी पुस्तकाची साईन आहे ना इथं लेफ्ट साइडच्या टॉप कॉर्नरला, त्याचं म्हणजे होमवर्क आहे. सो दिस यू हॅव टू डू होमवर्क फॉर युअर सेल्फ. ओके. एनीबडी एल्स हॅज एनी टेकअवेज? प्लीज लेट मी नो. सर आमचं उदय बोलतोय. आमचं ऑपरेटिंग सायकल 145 दिवसाचं आहे. ते खूप कमी करायची गरज आहे आम्हाला. म्हणजे आता तुला कळलं की काय करायला पाहिजे? हो हो. सो इट विल हेल्प यू. हाऊ विल यू डू इट? त्याचा ऍक्शन प्लॅन बनवायचा. हो. म्हणजे सप्लायर्स कडनं तू वेळेत मटेरियल समजा तू इम्पोर्ट करतोयस तर तुला इम्पोर्टची प्रोसेसमध्ये काय करता येईल कमी, किंवा आल्यानंतर किती फास्ट कन्वर्ट करून सेल्स करता येईल आणि त्याचं पेमेंट मागता येईल, असं तुला बघावं लागेल. येस सर. ओके. तर एक प्रश्न विचारू का? विचारा ना. तर ते इन्व्हेंटरी कॅन वी कन्सिडर एज अ क्रेडिटर पेमेंट? अरे हो, इन्व्हेंटरी म्हणजे तुमच्याकडे फिजिकली मटेरियल काय शिल्लक आहे त्याला इन्व्हेंटरी म्हणतात. सर आमच्या प्रोजेक्टच्या याच्यामध्ये आमच्याकडे इन्व्हेंटरी कमी असते सर. अरे हो, पण मग लाईंग ॲट साईट असेल ना, तुम्ही ज्याचं बिल नाही केलेलं. ओके. इफ यू आर नॉट डुईंग द करेक्ट व्हॅल्युएशन ऑफ इन्व्हेंटरी इज व्हेरी क्रिटिकल इन दिस, बरं का मिलिंद. अँड इट इज क्रिटिकल फॉर युअर बॅलन्स शीट अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट ऑल्सो. आपण हे शिकलेलो इम्पॅक्ट ऑफ इन्व्हेंटरी ऑन प्रॉफिट्स. सेकंड का फर्स्ट सेशन मध्ये होतं बघा. डू यू रिमेंबर की जर का इन्व्हेंटरी वाढवून दाखवली तर तुमचं ऑटोमॅटिकली प्रॉफिट वाढतं. सो यू हॅव टू बी व्हेरी क्रिटिकल. आणि त्याच्यात सुद्धा तुम्हाला ते जे काय असतं ते कॉन्झर्वेटिझम प्रिन्सिपलनी वापरायचं. म्हणजे काय तर तुम्हाला जी लोएस्ट कॉस्ट आहे इन्व्हेंटरीची ती पकडायची. म्हणजे लेट्स से तुमचा 60% व्हॅल्यू ऑफ इन्व्हेंटरी असेल प्लस त्याचं कन्व्हर्जन कॉस्ट 20% असेल तर 80% व्हॅल्यू करायची. नॉट यू शुड नॉट ॲड प्रॉफिट टू इट. सो जनरली तुम्ही सीए जे व्हॅल्युएशन करतात इन्व्हेंटरीचं ते बघा ते कॉन्झर्वेटिझमच्या हिशोबाने करतात. सो त्याप्रमाणे ती कॅल्क्युलेट करा आणि त्याप्रमाणे इम्पॅक्ट ऑफ तुमचा जो आहे बॅलन्स शीटवरती किती प्रॉफिट होतं ते काढा. पण इन्व्हेंटरी ही किती लोक मला माहित नाही दर महिन्याला मोजतात, फिजिकली घेतात, त्याच्यातनं ते बुक्स आणि फिजिकल टॅली करतात. I don't know. When if you're not doing it, I would suggest you're missing out on something. Please do it. It is very important. Okay. So what is the impact of OCC? Interest cost, debtor days, creditor days, inventory days, net profit. हे सगळ्या गोष्टी याच्यातनं समजतात. करेक्ट? So I have finished with my session. If you have any questions, please tell me. ज्याचा मगाशी प्रश्न होता ओसीसी म्हणजे काय, वर्किंग कॅपिटल म्हणजे वेगळं असतं का, आणि हे सगळं आता त्याचे आन्सर्स मिळाले का तुम्हाला? येस.
will you be able to calculate your own working capital and you can also calculate your own OCC? यातनं जमेल का? त्याच्यानंतर कॅश फ्लो आणि फंड फ्लो काढता येईल का? उद्या काढून पाठवतो. आता याच्यामध्ये मी एक गोष्ट घ्यायची तुम्हाला दाखवायची राहिली, ती मी आता दाखवणार आहे, विच इज हाऊ यू शुड मेंटेन द कॅश फ्लो. ओके, कॅश फ्लो मध्ये देर आर व्हेरियस फॉर्मॅट्स अवेलेबल ऑनलाईन, but you can use your own formats which are suitable to you. I will try to find out what I have, what we use if I have it here. पण त्याच्यामध्ये काय आहे, तुम्हाला 3 टाईपच्या ऍक्टिव्हिटीज आहेत. एक ऑपरेटिंग ऍक्टिव्हिटीज आहेत, एक इन्व्हेस्टिंग आणि फायनान्सिंग आहेत. करेक्ट? हॅलो, आर यू विथ मी? येस. सो जर का तुम्ही या 3 ऍक्टिव्हिटीज मॉनिटर करायच्या असतील तर तुम्हाला दर महिन्याच्या महिन्याला तो डेटा गोळा करून त्याच्यात टाकावा लागेल आणि तो वापरावा लागेल आणि त्याच्यातनं तुम्हाला डिसिजन घ्यावे लागतील. सो आय विल शो यू समथिंग विच आय हॅव, which we have been doing on certain formats, and it is again, this template is available online. I'm sharing this right now. दिसतंय का? हो सर. ओके, ह्याच्यामध्ये कसं केलंय, दिस इज इयर टाकायचं ह्याच्यात. दिस इज अगेन अ फॉर्मॅट विच इज ऑनलाईन अवेलेबल. यू कॅन गो टू दिस टेम्पलेट्स बाय vertex42.com. ओके, ह्याच्यामध्ये काय असतं, ऑपरेशन्स मधनं होणारे म्हणजे कॅश रिसिट्स म्हणजे काय आहे, सेल मधनं आलेले पैसे, अजून अदर ऑपरेशन्स मधनं आलेले पैसे, तुम्ही इन्व्हेंटरीला परचेस केलेले पेमेंट, ऑपरेटिंग एक्सपेन्सेस, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस किती खर्च केला, वेज किंवा सॅलरीज किती दिल्या, इंटरेस्ट किती गेला, इन्कम टॅक्स किती दिला वगैरे वगैरे. सो नेट कॅश फ्लो फ्रॉम ऑपरेशन्स इथे येईल. त्यानंतर इथं इन्व्हेस्टिंग ऍक्टिव्हिटीज म्हणजे तुम्ही काही इन्व्हेस्टमेंट त्या वर्षी केल्या असतील तर तुम्ही आले असतील तुमच्याकडे सेल ऑफ प्रॉपर्टी किंवा काही करून ते इथे टाकायचे. परचेस केले असतील काही, जसे म्युच्युअल फंड्स असतील किंवा काही प्रॉपर्टी घेतली असेल किंवा काही लोन्स आणले असतील कोणासाठी, तर ते इथे येतील. आणि फायनली हे फायनान्सिंग ऍक्टिव्हिटीज म्हणजे तुम्ही कॅश रिसिट्स, काही बॉरोईंग किंवा अनसिक्युअर्ड लोन्स किंवा काही घेतले असतील किंवा कुठल्याही प्रकारचे लोन्स असतील, आणि फायनली कोणाला डिव्हिडंड्स किंवा रिपेमेंट केले असतील लोनचे, तर काय, तर टोटल तुमचे एंड ऑफ द मंथ कॅश इन्क्रीज ऑर एंड ऑफ द इयर इन्क्रीज इन कॅश किती झाली ह्याच्यात दिसतं. आणि हेच आम्ही इथे असं मंथली पण करतो. सो हे मंथली पिरियड बिगिनिंग एंडिंग, त्याचं ओपनिंग क्लोजिंग सगळं घेऊन या पद्धतीने तेच फॉर्मॅट आहे. आणि हा 12 मंथचा तुम्ही किती कलेक्शन केलं, ऍक्च्युअल पेमेंट किती केलं, सेल्स किती पर्सेंटेज ऑफ कलेक्शन केलं, सगळं ह्याच्यातनं काढता येतं. आणि हा वापरून अजून पण याला तुम्हाला डिटेल करायचं असेल की कोणाला किती तारखेला पैसे देतात, तारखा वाईज पण तुम्हाला कॅश फ्लो ऑपरेशन साठी करता येईल वेगळा, विच कॅन बी लिंक टू दिस शीट. इफ कल्याण हॅज समथिंग बिकॉज इज एक्सेल एक्सपर्ट, तर तो अजून काही दाखवेल. पण दिस इज बेसिक जे आम्ही करतो, विच आय एम नॉट व्हेरी एक्सपर्ट. पण हा असा पद्धतीचा कॅश फ्लो आपण मांडू शकतो. अशा टाईपचे स्टेटमेंट्स अवेलेबल आहेत ऑनलाईन, ते तुम्ही यूज करू शकता आणि स्वतः करू शकता. ह्यात काही प्रश्न आहेत का? कल्याण, तुला काय ऍड करायचंय का बाबा? नाही, माझे काही प्रश्न असतील तर करूया. अर्जुन, तुला काय प्रश्न असतील तर सांग बाबा. केशव, ज्ञानेश. हॅलो, हा बोला ना. ऑन कॉन्ट्रॅक्ट काम करणारे जे कन्सल्टंट असतात तर ते ऍक्च्युअली मटेरियल आपल्याबरोबर शेअर नाही करत, पण त्यांचं जे आउटस्टँडिंग पेमेंट आहे कॅन इट बी कन्सिडर्ड ॲज क्रेडिट? ऑफकोर्स, बिकॉज दॅट इज सम काइंड ऑफ सर्व्हिस दॅट यू आर बाईंग ना रे. त्याच्यामुळे एनिथिंग दॅट यू बाय दॅट इज मनी आउट ना, यू आर गोइंग टू पे फॉर इट, अँड दॅट पेमेंट विल आयदर बी गोइंग थ्रू युअर बँक्स or I don't know if there is some other way of paying. But generally it will go away as cash payment or maybe a check payment, and it is of course a service that you are buying, so it is a expense, inventory kind of expense. So it is more related to cash flow rather than material. Yeah, it is somewhere. See, ultimately services तुम्ही जे काय घेता, for example security services घेता सर,
किंवा क्लिनिंग सर्व्हिसेस घेत असेल किंवा अजून काही करत असेल, इंटरनेट सर्व्हिसेस घेत असेल, तो दोज आर सर्व्हिसेस, त्याच्याकडे मटेरियल येत नाही ना. दोज आर ऑल्सो एक्सपेन्सेस विच हॅव टू अकाउंट फॉर. म्हणजे वेगळे लेजर्स आहेत आणि त्या वेगळ्या लेजरमध्ये ते अकाउंट फॉर करायचे आणि ते शेवटी ऑपरेशन्स मधनं जात आहेत. सो जनरल ऑपरेटिंग अँड ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्स मध्ये तरी जातील ते. ओके. म्हणजे पार्क केलेल्या प्रश्नाचं काय? आता पार्क केलेला प्रश्न विचार चल परत. मी विचारलं होतं की कॅश फ्लो आणि फंड फ्लो हे दोन्ही वेगवेगळे का दाखवले जातात? त्याचं रिझन असं आहे, फंड फ्लो जे आहेत ना तो तुमचा ब्लॉक, म्हणजे फॉर एक्झाम्पल इयरली ब्लॉक असेल, म्हणजे आपण 2 बॅलन्स शीटचा डिफरन्स काढला ना, तर फंड्स त्याच्यामध्ये तुम्ही कशाचे कशाला वापरले, म्हणजे तुमचे जे प्रिन्सिपल सांगितले लॉंग टर्मला, शॉर्ट टर्मला, त्या ज्या प्रिन्सिपल्स प्रमाणे तो ब्लॉक तुमचा खर्च झालाय का नाही, फंड्स खरोखर तसे फ्लो झालेत का नाही, ठरवल्याप्रमाणे झालेत का नाही, हे बघण्याचा विषय आहे. कॅश फ्लो स्टेटमेंट हे जनरली मंथली किंवा डेली बघण्याचा विषय आहे. कॅश फ्लो आपण बघतो, आता कस्टमरकडनं पेमेंट किती आलं. बोल बोल बोल. जस्ट मी फंड फ्लो मध्ये थोडस ऍड करतो. फंड फ्लो मध्ये तुम्ही जर बघितलं असेल मगाशी काही एक्सरसाइज करताना आपण बघितलं की जे फंड सोर्स आणि ऍप्लिकेशन म्हणजे ते कुठून आलेत आणि कुठं गेलेत, कुठं वापरले हे कळण्यासाठी फंड फ्लो केला जातो. फंड फ्लो जर बघितला तर आपल्याला आयडिया येते की आम्हाला फ्युचरमध्ये लॉंग टर्म मध्ये काही इन्व्हेस्टमेंट करायची किंवा काय याच्यासाठी गाईडलाईन मिळते. आणि लिक्विड कॅश जे आहे ते कॅश फ्लो मध्ये तुम्हाला कळते की इमिजिएटली लिक्विडिटी कशातनं मला मिळू शकेल, त्यासाठी कॅश फ्लो स्टेटमेंटचा आपल्याला उपयोग होतो. अभिजित, इफ यू वॉन्ट टू ऍड समथिंग. ओके, इव्हन इन कॅश फ्लो मध्ये तुम्हाला मी दाखवलंय की आता माझं जर असं म्हणणं आहे की जसं तुम्ही हे मी दाखवलं इन्व्हेंटरी परचेस किंवा वेजेस, इंटरेस्ट, ह्या ज्या काही आपण खर्च त्या महिन्याच्या महिन्याला करत असतो फिक्स्ड एक्सपेन्सेस किंवा व्हेरिएबल एक्सपेन्सेस साठी, या सगळ्याच्या सगळ्या तुम्हाला शेवटी कुठनं येणार आहे तर कस्टमर पेमेंट दिलं तर येणार आहे. करेक्ट. सो हा जो काही ब्लॉक आहे ना, हा तुम्ही तसंही मेंटेन करणं अपेक्षितच आहे ना, नाही तर तुम्हाला कळणार कसं माझ्याकडे किती पैसे आहेत आणि किती माझा खर्च होणार आहे आणि किती माझ्याकडनं पुढच्या काही दिवसांमध्ये इन्व्हेंटरीसाठी पैसे द्यायला लागणार आहेत. करेक्ट. ह्याच 2 खालच्या ऍक्टिव्हिटीज आहेत ना, इन्व्हेस्टिंग आणि फायनान्सिंग, ह्या कशासाठी आहेत तर तुम्ही तुमच्या स्वतःसाठी किंवा कंपनीसाठी काही इन्व्हेस्टमेंट करत असाल, छोट्या सुद्धा, इन फॉर एक्झाम्पल म्युच्युअल फंड्स मध्ये असतील, म्हणजे सिक्युरिटीज मध्ये असतील, तर त्या सुद्धा तुम्हाला कळलं पाहिजे. शेवटी तुमच्याकडे जर का कंपनीमध्ये एक्सेस कॅश शिल्लक असेल तर ती कुठं वापरायची, नुसती तिथे ठेवून त्याला काय पैसे मिळत नाही. तो यू हॅव टू पुट इट इन सम लिक्विड फंड सपोज. तर ते इन्व्हेस्टिंग ऍक्टिव्हिटीज थ्रू जातात. पण ते कळण्यासाठी की माझ्याकडे एवढे पैसे आहेत हा स्टेटमेंटचा मांडावा लागेल. किंवा तुमच्याकडे तसे असतील पैसे आणि लोन्स असतील तर तुम्ही लोन रिपे केले तर ते तर तुम्हाला दिसतील याच्यात ना, की ओके माझ्याकडे एवढे पैसे एक्सेस शिल्लक आहेत आणि आता पुढे मला एवढे सप्लायर्सना काही द्यायचे नाहीयेत किंवा मला खर्च नाहीयेत, आय कॅन पुट इट इन रिपेमेंट ऑफ लोन्स आणि माझे इंटरेस्ट कॉस्ट कमी करीन, हे तर यातनं कळेल ना. सो कॅश फ्लो स्टेटमेंट मध्ये ह्या गोष्टी कळतात आणि ह्या डिसिजन्स तुम्ही ऍज फायनान्शियल डिसिजन्स फायनान्शियल मॅनेजर घ्यायचे. म्हणजे हे स्टेटमेंट ऍज अ डॅशबोर्ड तुमच्याकडे दररोज किंवा आठवड्यातनं वॉट एव्हर टाइमला तुमच्याकडे हे आलं पाहिजे रेग्युलरली बघण्यासाठी. मारवाड्यांकडे तर रेग्युलरली समोरच असतंय. दहा मिनिटात आपल्याकडे अजून काय प्रश्न आहेत? आणि सेशन तर संपलेला आहे. अभिजित ऍड करू? येस सर प्लीज. ज्यावेळी आपण करंट रेशो म्हणतो ना, आणि करंट रेशो 2:1 हवा, येस, तो त्याच्यापेक्षा जास्त असलेला चांगला असं आपण म्हणतो. म्हणजे करेक्ट. तो 2.5 असावा तरीपर्यंत तिथपर्यंत चांगला, पण तो 3, 3.5 असा ज्यावेळी वर जायला लागतो त्यावेळी त्याचा असा अर्थ होतो की तुम्ही पैसे कमवताय आणि तुमचे करंट असेट फॉर्म मध्ये ते पडून आहेत आणि देन यू आर नॉट युटिलायझिंग दॅट मनी फॉर इन्व्हेस्टिंग ऍक्टिव्हिटी. त्यामुळे तुमचा करंट रेशो जर 3.5, 4, 5 असला काहीतरी भयंकर येत असेल त्याचा अर्थ तुमच्या बँकेमध्ये तुमचे पैसे पडून आहेत लिक्विड फॉर्म मध्ये, विच यू आर नॉट युटिलायझिंग फॉर इन्व्हेस्टिंग ऍक्टिव्हिटी. सो त्या केसमध्ये तुम्ही ते पैसे इन्व्हेस्टिंग ऍक्टिव्हिटी मध्ये टाकू शकता आणि यू कॅन अर्न मोर मनी. म्हणजे तुम्ही कॅश रिच कंपन्यांचे जर बॅलन्स शीट बघितल्या, बजाज ऑटो वगैरे मंडळी, तर त्यांच्याकडे हे सगळं इन्व्हेस्टिंग ऍक्टिव्हिटी मधून आलेले फंड्स हे भरपूर असतात. ती बॅलन्स शीट अभ्यास करण्यासारखी असते, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिंग ऍक्टिव्हिटी भरपूर असते. आपल्याला छोट्या लोकांकडे कमी असते,
पण आपण जरी सुद्धा आपले पैसे आले आणि त्यातून काहीतरी तुम्ही आरडी किंवा एफडी किंवा असं काहीतरी उद्योग करत असाल फॉर फ्युचर पर्पजेस, देन इट इज व्हेरी गुड. त्याच्यामध्ये ती इन्व्हेस्टिंग ऍक्टिव्हिटी यावी. सो करंट रेशोच्या बद्दल, इफ इट इज मोर दॅन अ पर्टिक्युलर लिमिट, देन ऑल्सो इट इज नॉट सो गुड. इट इज मनी लाईंग अनयुटिलाइज्ड. Another thing I can also add here that if you are having fixed assets आणि चांगल्यापैकी तुमच्या मशिनरीज आणि तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलेली असेल, तर तुम्हाला त्याचं ना बऱ्यापैकी डेप्रिसिएशन मिळत असतं. तर माझं सजेशन असं आहे सगळ्यांना की डेप्रिसिएशन अमाऊंट वर्षाची तुम्हाला एक सीए कॅल्क्युलेट करून देतो की साधारण मागच्या वर्षी एवढी डेप्रिसिएशन होती, या वर्षी एवढी असेल. तर आपल्याला इव्हन मागच्या सेशन्स मध्ये पण सांगितलं होतं की ती डेप्रिसिएशन अमाऊंट आहे ना दर महिन्याला तुम्ही डिवाइड करून टाका आणि तो एक्सपेन्स दर महिन्याला कॅल्क्युलेट करा, बॅलन्स शीट त्या दर महिन्याला बघा. ही जी अमाऊंट आहे ना ही तुम्ही तुमच्याकडे स्वतःच्या कंपनीमध्ये जर का तुमच्याकडे अवेलेबल ही जसं सर म्हणले की कॅश असेल किंवा लिक्विड फॉर्म मध्ये काही शिल्लक असतील पैसे, तर यू शुड ऍक्च्युअली विड्रॉ दिस अमाऊंट अँड कीप इट इन अनदर फंड और पुट इट इन सम अदर अकाउंट वेअर यू कॅन ऍक्च्युअली ग्रो इट फॉर फ्युचर इन्व्हेस्टमेंट पर्पजेस. कारण 30% 40% तुम्हाला स्वतःचे पुढे नंतर जाऊन परत स्वतःचे पैसे घालावेच लागतात मशिनरी घेण्यासाठी नवीन, आणि त्यावेळेस तुमच्याकडे मग भांडवल उभं राहत नाही, त्यावेळेस तुम्ही हे पैसे वापरू शकता. सो इज इट ऑल? एव्हरीबडी हॅज नो अदर. आता जे आपण म्हणतोय की हे एक्स्ट्रा सरप्लस पैसे आपण इन्व्हेस्ट करतोय, तर हे आरओई कॅल्क्युलेशन मध्ये पकडायचे का नाही पकडायचे? आरओई म्हणजे काय रे? इक्विटी कुठनं आली? हे तुझे जे काय पैसे आहेत ते इन्व्हेस्टेड आहेत आणि ते तुझ्या कंपनीच्या नावाने इन्व्हेस्टेड आहेत, करेक्ट ना? सो आयदर इट इज पार्ट ऑफ युअर इक्विटी और रिझर्व्ह अँड सरप्लस. राईट. So how you are calculating equity, return on equity is how much money, that means how much profit you have earned at the end of the year after. म्हणजे PAT किती आहे त्याच्यावरती तुझा इन्व्हेस्टमेंट किती आहे, पॅट किती मिळाला, म्हणजे पर्सेंटेज तू किती 24%, 25%, 30% काय घेतलं हे यातनं दिसतं ना. सो whether you invest in any other source or what, it is ultimately your reserves or it is a surplus or it is put in some investment and it is part of equity. Doesn't matter. अर्जुन, जो काही वर्षाचा प्रॉफिट आहे तो तुझा कुठं काढून घेता तुम्ही की ऍड करता परत कॅपिटल मध्ये? नाही, सध्या म्हणजे जसं सरप्लस होतं तसं मग काही इन्व्हेस्टमेंट करतो डेट फंड मध्ये वगैरे. सेम बिझनेस मध्ये इन्व्हेस्टमेंट असेल तुमचं कॅपिटल वाढणार आहे, बरोबर आहे? सो ऑब्विसली तुमचं रिटर्न ऑन इक्विटी वरती इफेक्ट येणार आहे ना. नाही म्हणजे अनटिल अँड अनलेस मी इन्व्हेस्ट इन सम मशिनरी, तोपर्यंतचा जो पिरियड आता आपण म्हणत होतो की तो इन्व्हेस्ट करायचा कुठेतरी आरडी किंवा म्युच्युअल फंड मध्ये, तर त्या केस मध्ये तेवढ्या पिरियड पुरतं ते आरओई मध्ये पकडायचं का नाही असं मला एक डाऊट होता. जर ते बिझनेस मध्ये असतील तर ते पकडायला लागेल ना तुम्हाला. तुम्ही असे प्रॉफिट पार्क करून ठेवता का बॅलन्स शीटला? नाही ना. कारण तुमची जर बॅलन्स शीट बघितली तर ओपनिंग बॅलन्स प्रॉफिट अँड लॉस मध्ये प्रॉफिटचा ओपनिंग बॅलन्स असतो का कधी आपल्या बॅलन्स शीटला? कल्याण एक बोलू का? असं आहे की तुम्ही तुमच्या कंपनीमध्ये मॅनेजर म्हणून ज्यावेळी काम करता त्यावेळी तुम्ही रोटा बघता आणि इन्व्हेस्टर म्हणून काम करता त्यावेळी आरओई बघता, पण हा विषय अजून आपण एसएल मध्ये अजून घेतलेला नाहीये. त्यामुळे जो विषय घेतलेला नाहीये त्या विषयाची क्वेरी तुम्ही आता जर हँडल केली तर बाकीचे लोक कन्फ्युज होतील. एकदा आरओई शिकवा आणि मग त्याची क्वेरी हँडल करा, असा माझा विषय आहे. अर्जुन, यू टेक अप विथ युअर टीचर्स सेपरेटली. बाकीच्यांना आरओई माहिती नाहीये, त्याच्यामुळं त्याचा इफेक्ट आरओई वर येणार का हे सगळ्या लोकांच्या डोक्यावरनं टँजन जाणार, असं म्हणतोय एचएल चे लोक सोडून. त्यामुळे हा विषय माझ्या मते आता नव्हतो. अरे मागच्या सेशन मध्ये आपण रेशोज मध्ये घेतलाय आरओई, तू म्हणतो असं? हो घेतलाय. पण आरओई मध्ये तुम्ही म्हणता जसं की ते इन्व्हेस्टिंग आणि म्हणजे हा थोडासा वेगळा कन्सेप्ट जो आहे तो नाही शिकवलेला, फक्त आपण एक रेशो म्हणून घेतलाय. ओके, फाईन. I think then we are done. Thank you very much, and let us take anthem and then we can disperse. Thank you, Abhijit. Thank you, Abhijit. Thank you. प्रमोद, तुला लावता येईल ना? येस.
सर आपके लिए उस पार कार का इंतजाम किया है सर आइए सर ये चल चल पकड़ के उठो पकड़ के उठो और हवा पकड़ के चलो। I hate this country. तुम चलो तो हिंदुस्तान चले, तुम चलो तो हिंदुस्तान चले, तुम चलो तो हिंदुस्तान चले, तुम चलो तो हिंदुस्तान चले। लगा हाथ के सूरज सुबह निकाला करे, हथेलियों में भरे धूप और उछाला करे। ओ लगा हाथ के सूरज सुबह निकाला करे, हथेलियों में भरे धूप और उछाल करे। उफक पे पाँव रखो और चलो अकड़ के चलो, उफक पे पाँव रखो और चलो पकड़ के चलो। फलक पकड़ के उठो और हवा पकड़ के चलो, फलक पकड़ के उठो और हवा पकड़ के चलो। तुम चलो तो हिंदुस्तान चले, तुम चलो तो हिंदुस्तान चले, हिंदुस्तान चले। चलो ओके